सर्वांना हरे कृष्ण. आता आपण चालू करूया क्लास. मला वाटतं सर्वजण आलेली आहेत. प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण आजचा वर्ग चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही 1.5 तास 2 तास बसून भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. कृष्ण कृपा मूर्ती शिल प्रभुपाद ज्यांनी ही भगवद्गीता आपल्यासाठी सोप्या शब्दात लिहून ठेवली आहे म्हणून आज आपण समजू शकतो आणि भगवद्गीतेतला जो शिकून आपल्याला आनंद मिळतो तो पण आपण घेऊ शकतो. तर त्या शिल प्रभुपादांना सुद्धा साष्टांग नमस्कार. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेन केलं त्या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. आणि आता आपण हा अध्याय चालू करूया. बघा म्हणता म्हणता डिसेंबर मध्ये आपण चालू केलं होतं तर 7 महिने झाले 7-8 महिने झाले. आता आपला हा शेवटचा अध्याय चालू आहे. आता तो 2 किंवा 3 सेक्शन्स मध्ये पूर्ण होईल. तर अध्याय चालू करण्या अगोदर मला तुम्हाला रिक्वेस्ट करायची होती की आता हा अधिक महिना चालू आहे तर आपल्या ग्रुपमध्ये मी तुम्हाला डोनेशन लिंक पाठवते. आता तुम्ही 18 दिवसाचा वर्ग केला हा आता लेव्हल 2 चा केला तर तुम्हाला माहितीच आहे की दानाचं काय महत्व आहे, आपण का दान केलं पाहिजे. आणि अधिक महिन्यामध्ये जेव्हा आपण दान करतो तेव्हा त्याचे खूपच फायदे असतात. बरंच काही आपल्याला मिळतं किंवा हे जे दान आहे जे वैष्णव आहेत त्यांनी केलं पाहिजे. तर आता हे मी लिंक पाठवते आणि तुम्हाला जितकं शक्य असेल तितकं तुम्ही दान करू शकता. किंवा कोणाला दान करायचं नसेल पण दुसरी कुठली सेवा करायची असेल तर ती सुद्धा करू शकता. तुम्ही मला क्लासमध्ये सांगू शकता. जर कोणाला छान कीर्तन म्हणता येत असेल तर क्लास सुरू व्हायच्या अगोदर एक 5-7 मिनिटं त्यांना कीर्तन करता येईल. किंवा जर कोणाला श्लोक वाचायचे असतील, अनुवाद वाचायचा असेल तरीही तुम्ही मला तुमची नावं देऊ शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पुढे आता लेव्हल 3 ला जायचं असेल तर लेव्हल 3 चा सुद्धा तुम्ही अभ्यास
चालू करू शकता. किंवा जर तुम्हाला असं वाटलं की नाही मला अजून लेव्हल 2 चा पूर्ण परत अभ्यास करायचा आहे, तर तेही तुम्ही करू शकता. कारण हे सगळे कोर्सेस फ्री आहेत. तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा, परंतु अभ्यास सोडू नका. रोज तुम्ही भगवद्गीता कमीत कमी 5 श्लोक हे वाचलेच पाहिजे. ते तुम्हाला 40-45 मिनिटं लागतील, जेव्हा तुम्ही श्लोक, अनुवाद आणि तात्पर्य असं वाचाल तेव्हा. पण हे तितकं मात्र एक फिगर जी आहे ती तुमच्या मनामध्ये ठेवा की इतकं इतकं माझं वाचन झालं पाहिजे, आणि ते अगदी निश्चयाने तुम्ही करा. तर अभ्यास सोडू नका, अभ्यास चालूच राहिला पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हा बोला. आपण 8 ऑगस्ट 2022 ला सुरू केला आहे हा क्लास आपला, म्हणजे आज 6 ऑगस्ट आहे. वर्ष झालं पूर्ण. आपण 6 डिसेंबरला केला होता का? नाही, मी नोट्स काढते आणि तारीख लिहिते आणि पूर्ण हे केलेलं आहे. 8 ऑगस्टला सुरू केला सेकंड लेवल. 8 ऑगस्ट बरोबर. 1 वर्ष झालं. खरं हो. म्हणजे तोही मला हा दिलेला टाइम पिरियड खूप कमी पडला, कारण मी बरोबर काय आहे. करते प्रत्येक श्लोकातलं मी सगळं सांगू शकत नाही, सांगण्यासारखं खूप आहे, पण खूप टाइम आहे. रिस्ट्रेंड आहे. नक्की नक्की. हो. आणि मला टेम्पलनी जसं दिलंय त्याहीपेक्षा मी जास्तच घेते. खरंच आहे. हो, जास्तीच पण आपला तुमचं आता अशी मी तयारी करून दिली आहे की तुम्ही कुठलाही श्रील प्रभुपादांचा ग्रंथ जर तुम्ही घेतला, आता भगवद्गीतेच्या पुढे श्रीमद भागवतम, तो वाचायला जरी तुम्ही सुरुवात केली तरी तो तुम्हाला सर्व समजेल. आता आपले मराठीमध्ये भागवतम चालू आहे, तर ते सुद्धा तुम्ही अटेंड करा, किंवा इतर तुमची जी सुटेबल टायमिंग आहे तसं इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये भागवतमचे वर्ग चालू आहेत, तर तुम्ही अटेंड करू शकता. पण जर तुम्ही घरी बसून सुद्धा ठरवलं, मला वाटतं भागवतमचा सेट काहीतरी 6,500-7 हजारापर्यंत मिळतो, तर तो तुम्ही विकत घेऊ शकता. आणि तुमच्या जेव्हा तुम्हाला वेळ असेल, तुमच्या सोयी प्रमाणे तुम्ही जरी वाचला तरी, आता ही भगवद्गीता तुम्हाला पूर्ण समजल्यावर तुम्हाला भागवतम पूर्ण समजेल. बरं. आणि तिसरी लेवल तुम्हीच घेणार आहे का? नाही, तिसरी लेवल अजून मराठीमध्ये चालू नाही झाली, कारण मला कळलं ते इंग्लिशमध्येच आहे म्हणून. इंग्लिशमध्ये आहे, पण तरीही इंग्लिशमध्ये सुद्धा छान शिकवतात. बरं. आता काय आहे, पण आहे, हिंदीमध्ये पण आहे. हिंदीमध्ये पण आहे. काय मराठीमध्ये चालू करायला ना आम्हाला त्याच्या पाठची तयारी पण लागते, की ऍटलिस्ट त्याची पुस्तकं लागतात माताजी, पुस्तकं लागतात, त्याची अभ्यास बरोबर. PDF ती अवेलेबल पाहिजेत ना. PDF अवेलेबल असेल स्क्रीनवर मराठीमध्ये तर मग शिकवायला हरकत नाही. PDF अवेलेबल नसेल तर जरासं अवघड होतंय. बरं. तर यासाठी मराठीत नाहीये, पण ते सुद्धा लेवल 3 कुठली पुस्तकं आहेत कुमुद माताजी? ईशोपनिषद आहे, नेक्टर ऑफ डिवोशन, नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन, नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन, श्री उपदेशामृत, भक्तिरसामृत सिंधू. हिंदीमध्ये कोण घेतं? आणि माताजी माझ्या वेळेस तर प्रभूजीच घेत होते माताजी. अच्छा. NND प्रभूजीच घेत होते. बरं. आणि त्याची क्विज पण आम्हाला सोडायला, आम्हाला लेवल 2 मध्येच आम्हाला त्याची क्विज सोडायला सांगत होते ते. म्हणजे होऊन गेलं भगवद्गीताच्या बरोबरच आमच्या लेवल 2 मध्येच त्याचा अभ्यास होऊन गेलेला. बरं. पण आता काय वेगळं झालेलं आहे, आता 3rd लेवल मध्ये आपल्याला हे सगळे जे उपदेशामृत, भक्तिरसामृत सिंधू आणि ईशोपनिषद या तिन्ही पुस्तकांचा या 3rd लेवल मध्ये करायचं. आणि 4th लेवल मध्ये आपल्याला प्रेझेंटेशन्स असतील. म्हणजे काय करायचं? त्याच्यात आपल्याला टॉपिक दिले जातील आणि त्या टॉपिक वाईज आपल्याला अमुक अध्यायाचे श्लोक आणि ते सगळे अलॉट केले जातील.
आणि ते बरं, बरं. आणि ते स्कूलला त्याच्यामध्ये नाही का माताजी आपण स्कूल कॉलेजला प्रोजेक्ट कसा बनवतो एखादा बरं, टॉपिक बरं. त्याची अच्छा. पीपीटी पण बनवायची असते. तुम्हाला तुमचे जे बरं. ग्रुप लीडर्स जे असतात ते हम्म, हम्म. तुमच्याकडनं जे सवाल आपल्याला जे पाहिजे असेल ते देतात का, तर मग ते लोक आपल्याला प्रोव्हाइड करतात प्रश्न, की तुम्ही हा प्रश्न कराल आणि दुसरे जे ते कर असं. आणि बरं. तसं करून जे प्रेझेंटेशन असतं ते तयार करतात आणि प्रभूजी का आपल्या माताजींच्या समोर आपल्याला स्वतःलाच हे प्रेझेंट करायचं असं. बरं. हम्म. म्हणजे प्रत्यक्ष? हो प्रत्यक्ष माताजी. अच्छा, पण मग ते घरी राहून कसं होणार ना, तिथे जावं माताजी लागेल. ऑनलाईनच होतं. ह्याची जशी Online? भक्तिवृक्षाचे जे क्लासेस बरं, होतात बरं. माताजी, असं बरं. याचे पण भक्तिवृक्षाचे क्लासेस होतात माताजी अच्छा, दररोजचे. अच्छा. अच्छा. म्हणजे ओके, जितक्या ओके. दिवसात तुम्हाला जर अमुक टॉपिकचं आपल्याला हे सिलेक्टेड क्वेश्चन्स आपल्याला दिले जातील, की आपल्याला हे कसं करायचं आणि कसं नाही, ते तुम्हाला सांगण्यात येतील. जे बरं, भक्तिवृक्षाचे बरं. जे मेंटॉर्स असतात ना, ते हम्म. तुम्हाला सांगतील की कसं करायचं आणि कसं नाही. सेकंड लेवलच्या क्विजला पण खूप 2-3च प्रश्न असे दिलेले आहेत खरं म्हटलं तर. नाही माताजी, सेकंड लेवल मध्ये तर प्रत्येक क्वेश्चनला वेटेज दिलेला आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक क्वेश्चन सोडून आपल्याला का तर पीडीएफ क्रिएट करायची का तर मग ते सबमिट करायचं असं माताजी. नाही, जे ऑनलाईन आपण आता सोडवतोय ना प्रत्येक अध्याय झाल्यावर, हा त्याचे म्हणत आहे मी. हो, तर म्हणजे त्याचे असे पण कमी आहेत हा. प्रश्न खूपच. अच्छा, हम्म. ठीक. माझे सगळे सोडवून झाले 17 अध्यायपर्यंत. व्हेरी गुड, खूप छान माताजी. हम्म. बरं, आपण आता प्रश्न नंतर घेऊया. चालेल, क्लास चालेल. संपला की. तर आता मला सांगा, 17वा अध्याय जो आपण केला त्याचं नाव काय होतं? श्रद्धा त्रय विभाग योग. बरोबर. आणि त्यात आपण काय बघितलं की श्रद्धा जी असते ती आपल्या गुणामुळे एक कृत्रिम श्रद्धा निर्माण होते. तर ही श्रद्धा जी गुणांच्या प्रभावाखाली निर्माण होते, तर त्याचे सुद्धा 3 प्रकार असतात. जो सत्वगुणात असतो तो देवदेवतांची पूजा करतो, जो रजोगुणात असतो तो यक्ष राक्षसांची पूजा करतो. म्हणजे जे खूप पॉवरफुल पर्सनॅलिटीज आहेत, ज्यांच्याकडे खूप संपत्ती आहे किंवा जे अगदी पॉलिटिकल पोस्ट वर आहेत, अशा लोकांकडे रजोगुणी माणूस आहे तो अशा माणसांची सेवा करतो, पूजा करतो. आणि जे तमोगुणी आहेत ते भूतांची पूजा करतात. तर हे जे गुण आहेत, आता श्रद्धा झाली, मग तुम्ही जे काय खाता ते सुद्धा हे गुणच ठरवतात. मग आपण बघितलं सात्विक खाणं कुठलं आहे, राजसिक तामसिक खाणं कुठलं आहे, आणि मग आपल्याला सांगितलं की सात्विक खाण्याने तुमचं आरोग्य चांगलं राहतं आणि तुमचं आयु सुद्धा वाढतं. मग जे राजसिक खाणं आहे त्यांनी रोग उत्पन्न होतात. आणि तामसिक खाणं म्हणजे जे शिळं पाकळं आहे ते आपण कधीच खाऊ नये. हा जो मानव जन्म आपल्याला मिळालेला आहे, त्या जन्मामध्ये आपण खूप चांगलं सात्विक खाणं खावं. मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलंय यज्ञ सुद्धा 3 प्रकारचे असतात, तप सुद्धा 3 प्रकारचा असतो, आणि दान हे सुद्धा 3 प्रकारचं असतं, ज्याप्रमाणे आपले गुण असतात त्याप्रमाणे. आणि शेवटी मी तुम्हाला ओम तत्सत या शब्दाचा अर्थ सांगितलेला आहे, की जेव्हा आपण कुठलंही कार्य करतो तेव्हा आपण ओम तत्सत म्हणून ते कार्य करावं. कधी आपण जेव्हा दान देतो किंवा कुठलंही यज्ञ करतो तेव्हा ओम तत्सत म्हणून ते कार्य करावं. कारण ब्रह्मदेवानी हे प्रथम जेव्हा त्यांनी या ब्रह्मांड तयार केला तेव्हा त्यांनी ओम तत्सत या 3 शब्दांना हे 3 शब्द म्हणून म्हणजे कृष्णाची आठवण
काढून त्यांनी कार्य केलं आणि किंवा या ब्रह्मांडात हे ब्रह्मांड निर्माण केलं, सृष्टी निर्माण केली. कारण त्यांना असं वाटत होतं की माझ्यावर इतकी मोठी जबाबदारी दिली आहे, तर मी ही जबाबदारी पार पाडू शकेन की नाही, यात काहीतरी कमतरता असेल का. म्हणून जर कमतरता असली तर ती कृष्णाने पुरी करावी. तर अशा हेतूने आपण हे ओम तत्सत हे शब्द म्हणतो. आता आपण जो शेवटचा अध्याय आहे त्याचं नाव मोक्ष संन्यास योग. तर हा जो अध्याय आहे यात आपण अनेक गोष्टी बघणार आहोत. अर्जुनाचा प्रश्न नाहीये, पण तो जाणू इच्छितो त्याग म्हणजे काय आणि संन्यास म्हणजे काय. आणि मग श्री कृष्ण त्याला सगळं समजावून सांगतात. मग त्याला सांगतात की परत या अध्यायात परत 3 गुणांचं श्री कृष्णाने अनेक श्लोकांमध्ये सांगितलंय. की आता आपण 17व्या अध्यायात बघितलं की हे जे 3 गुण आहेत त्यावर तुमची श्रद्धा ठरते, तुम्ही काय खाता ते ठरतं, तुम्ही यज्ञ कसा करता, तप कसा करता, दान कसं करता हेही ठरतं. आता श्रीकृष्ण आणि खोलवर जाणार आहे आणि सांगणार आहे की हे 3 गुण ठरवतात की तुमचं ज्ञान कसं असतं, त्या ज्ञानाने तुम्ही कर्म कसं करता, तो करता कसा असतो. मग या 3 गुणांचा प्रभाव तुमच्या बुद्धीवर, तुमच्या निश्चयावर आणि तुमच्या सुखावर सुद्धा दिसतो. तर हे म्हणजे श्रीकृष्णाने लिटरली ह्युमन सायकोलॉजी जी आहे ती त्याचं डिसेक्शन केलेलं आहे, दाखवायला की प्रत्येक गुणाचा इतका खोलवर प्रभाव पडतो आणि प्रत्येक तुमच्या आध्यात्मिक अंगावर ते कसं दिसून येतं. मग जे काय तुम्ही कर्म करताय, तुमची बुद्धी, तुमचा निश्चय, हे सगळं महत्वाचं आहे ना. जेव्हा आपण श्री कृष्णाची प्राप्ती करण्यासाठी निघतोय तर कसा परिणाम होतो आणि मग काय होतं हे बऱ्याच श्लोकांमध्ये नीट समजावून श्री कृष्णाने सांगितलंय. मग श्री कृष्णाने सांगितलंय की तुम्ही तुमची जी प्रिस्क्राईब ड्युटी आहे, जे विहित कर्म आहे, म्हणजे गुणानुसार, प्रत्येक गुणानुसार माणसानी तेच कर्म केलं पाहिजे. म्हणजे क्षत्रियानी ब्राह्मणाचं कर्म करून उपयोग नाही. तर जेव्हा तुम्ही कर्म करता तेव्हा हळूहळू तुमची स्पिरिच्युअल अपलिफ्टमेंट होते, आध्यात्मिक उन्नती होते आणि मग असं काम करता करता शेवटी तुम्ही निष्काम कर्म करता आणि मग तुम्ही कर्मबंधनातून मुक्त होता. मग त्याच्यानंतर श्रीकृष्णाने परत सांगितलंय की त्याची प्रेममय भक्तिमय सेवा जी आहे ती सेवा जेव्हा एखादा भक्त करू लागतो तेव्हा मात्र त्याची उन्नती होते आणि निश्चितच त्याला कृष्णाची प्राप्ती होते. मग जेव्हा आपण भक्ती करतो त्या भक्तीचा गाभा काय आहे की आपण कृष्णाला शरण गेलं पाहिजे. शरणागत गेल्याशिवाय ती भक्ती राहतच नाही. म्हणजे भक्तीचा मेन इसेन्स काय आहे की आपण कृष्णाला शरण गेलं पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर जे सर्वात गुह्य ज्ञान आहे, काय गुह्य ज्ञान आहे की आपण कृष्णाचे शुद्ध भक्त झालो पाहिजे. हे परत श्री कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू माझा भक्त हो. आणि मग त्याच्यानंतर अर्जुनाचा जो भ्रम असतो की मला हे युद्ध मी करणार नाही, युद्ध करणं म्हणजे घोर पाप आहे, हा त्याचा भ्रम पूर्ण नष्ट होतो आणि तो कृष्णाला सांगतो की मी आता युद्ध करायला तयार आहे. आणि मग त्याच्यानंतर संजय
जेव्हा ही पूर्ण भगवद्गीता ऐकतो तेव्हा तो धृतराष्ट्राला सांगतो की हा जो श्रीकृष्ण आणि अर्जुनामधला झालेला संवाद आहे हा ऐकून माझ्या अंगावर रोमांच उभा राहिलाय आणि मग तो निष्कर्ष युद्धाचा काय होणार आहे ते अगोदरच धृतराष्ट्राला सांगतो. आता हा अध्याय आपण करूया. चालू करूया. बरं, आता मी तुम्हाला आठवतं का सांगितलं होतं की भगवद्गीता जो चॅप्टर जो दुसरा अध्याय आहे गीतेचे सारांश किंवा गीतेचे सार, हा जो दुसरा अध्याय आहे याला गीतेचं सार म्हटलंय आणि हा 18वा अध्याय सुद्धा गीतेचा सारच आहे. खरं म्हणजे 17 अध्याय झाले तेव्हा गीता संपलेली आहे. मग 18वा अध्यायी सार, दुसराही अध्याय सार, मग फरक काय आहे? आता दुसरा अध्याय जो आहे त्याच्यात सर्व योग थोडे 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 सांगितलेले आहेत. ध्यान योग, कर्मयोग, भक्ती योग. तर इकडे कुठलेही योग सांगितलेले नाही. इकडे हा 18वा अध्याय म्हणजे उपदेशांचा सार आहे. कृष्णाने जे जे उपदेश केलेले आहेत त्यातले जे सगळे महत्वाचे उपदेश आहेत ते परत इकडे सांगितलेले आहेत आणि हा जो 18वा अध्याय आहे त्याला उपदेशांचा सार असं म्हटलंय. तर आता आपण बघूया की प्रथम अर्जुनाला प्रश्न असतो की त्याला जास्त आणि माहिती हवी असते त्यागाबद्दल आणि संन्यासाबद्दल. तर आता आपण हे पहिल्या काही श्लोकांमध्ये जाणून घेऊया. कुमुद माताजी. येस माताजी, 1 minute. येस. अर्जुन उवाच संन्यासस्य महाबाहो तत्त्वम् इच्छामि वेदितुम् त्यागस्य च ऋषिकेशः पृथक् केशिनिषूदन. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशनी सुदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. आता अर्जुनाला 18व्या अध्यायात एकदम त्याग आणि संन्यास याच्याबद्दल आणि जाणून घ्यावंसं का वाटलं? तर आता इकडे 5.13 पल्लवी माताजी अनुवाद वाचाल का फक्त? हो माताजी. 5.13. ओके माताजी. हरे कृष्ण. 5.13 जेव्हा देहधारी जीव आपली प्रकृती संयमित करतो आणि मनाद्वारे सर्व कर्मांचा त्याग करतो तेव्हा तो कर्म न करता तसेच कर्म करविता 9 द्वारे असलेल्या या नगरात सुखाने राहतो. हरे कृष्ण. आता इकडे शब्द आलेला आहे त्याग. तर आता आणि 4.20 येस माताजी. अनुवाद. हरे कृष्ण. श्लोक नंबर 4.20 आपल्या कर्मफलावरील सर्व आसक्तींचा त्याग करून नित्य तृप्त आणि स्वतंत्र असणारा जरी सर्व प्रकरणांमध्ये संलग्न असला तरी तो कोणतेही सकाम कर्म करीत नाही. हरे कृष्ण. तर आता इकडे सुद्धा शब्द आलेला आहे त्याग. आता अर्जुनाचा प्रश्न आहे की त्याग आणि संन्यास
हे दोन्ही समानार्थी शब्द आहेत का, की त्याच्यामध्ये थोडा फरक आहे? जर फरक आहे तर तो काय फरक आहे? तर अर्जुनाला डिटेलमध्ये जाणून घ्यायचंय की त्याग म्हणजे काय आणि संन्यास म्हणजे काय. आता इकडे जेव्हा त्याला प्रश्न आलेला आहे तेव्हा त्यांनी कृष्णाला हाक मारताना त्यांनी पहिल्यांदा ऋषिकेश म्हटलंय आणि केशी निसूदन असं म्हटलेलं आहे. तर या दोन नावानी अर्जुनाने का हाक मारली आहे? कारण जेव्हा अर्जुनाला मनामध्ये शंका आहे तर तेव्हा ही शंका एका राक्षसाबरोबर या शंकेची तुलना केली आहे. जोपर्यंत तुमच्या मनामध्ये शंका आहे तोपर्यंत तुम्ही कधीच परमसिद्धी प्राप्त करू शकत नाही. साधा मुलगा असेल तो त्याला गणित समजलेलं नाहीये, मनामध्ये शंका आहे, तर तो कधी परफेक्शन स्टेजला पोहोचू शकेल का, किंवा 100पैकी 100 मिळवू शकेल का? नाही, त्याच्या मनामध्ये शंका आहे. पण त्या शंका जर त्याला कोणी चांगल्या समजावून सांगितल्या तर मात्र तो गणितात 100पैकी 100 मिळवू शकेल. आणि इकडे काय आपल्याला पाहिजे? परफेक्शन ऑफ योगा. आपल्याला कृष्ण प्राप्ती हवी आहे. मग शंका जर मनामध्ये असल्या तर त्या शंका राक्षसासारख्या असतात, आपल्या आणि कृष्णाच्या मध्ये असतात आणि आपल्याला नेहमी हरवत असतात. तर त्याच्यामुळे अर्जुनानी कृष्णाला केशी निसूदन म्हटलंय. ज्याप्रमाणे तू केशी असुराचा वध केलास. इकडे बघा, हा अश्व असुर होता. तर वृंदावनामध्ये या केशी राक्षसाचा कृष्णाने वध केला होता. तर अर्जुन म्हणतोय केशी निसूदन, ज्याप्रमाणे तू केशी राक्षसाला मारलं होतंस त्याचप्रमाणे माझ्या ज्या शंका आहेत त्या शंका सुद्धा मनातून उन्मळून काढून टाक, माझ्या शंकांना सुद्धा मारून टाक. तर आणि दुसरा शब्द दुसऱ्या नावाने अर्जुनाने हाक मारलीये ऋषिकेश. ऋषिकेश म्हणजे कोण? ऋषिकेश म्हणजे जो मनाला संयमित ठेवतो. आता अर्जुनाला माहिती आहे की जर त्याला कृष्ण प्राप्ती करायची असेल तर त्याला काय केलं पाहिजे? त्याचं मन संयमित ठेवलं पाहिजे, इंद्रिय नियंत्रित ठेवली पाहिजे. आणि ते जर तुम्हाला इंद्रिय नियंत्रित ठेवायची असेल तर एकच मार्ग आहे की तुम्ही कृष्ण भावनाभावित जीवन जगा, तुम्ही कृष्णासाठी सेवा करा, कृष्णाचा जप करा, कृष्ण कथा ऐका. अशाने तुमची इंद्रिय भौतिकाकडे पळणार नाही आणि ते सदैव कृष्णाच्या रक्षणेखाली राहतील. आणि मग अशी इंद्रिय जी आहे ती संयमित राहू शकतात. म्हणून अर्जुनाने कृष्णाला हाक मारलीये ऋषिकेश. ऋषिक म्हणजे इंद्रिय आणि ईश म्हणजे स्वामी. इंद्रियांचा स्वामी म्हणजे इंद्रियांचा स्वामी तू माझ्या इंद्रियांचं रक्षण कर, तू त्यांना नियंत्रित ठेव. नियंत्रित ठेवल्यावरच ते त्यांना तुझी प्राप्ती होऊ शकेल. तर आता पहिले जे 6 अध्याय होते त्यात आपण काय बघितलं की भक्ती आपण कर्माद्वारे कशी करू शकतो. पहिले 6 जे अध्याय होते कर्मयोगावर होते. पण कर्मयोग म्हणजे फक्त असं नाही की मला फळाची अपेक्षा नाहीये, मी निष्काम कर्म करतो, नाही. ते जे कर्म आहे ते सुद्धा आपण उत्साहाने केलं पाहिजे आणि कृष्णाच्या आनंदासाठी केलं पाहिजे, तरच तो कर्मयोग होतो. मग मधले जे 6 अध्याय आहेत त्यात कृष्णाने भक्ती कशी करायची किंवा जे महात्मे असतात, जे कृष्णाचे विशुद्ध भक्त असतात ते काय करतात?
सतत कीर्तन करत असतात, सतत कृष्णाचं स्मरण करत असतात. तर भक्तीमध्ये आपण काय काय करू शकतो आणि आपल्याला ते केल्यावर कृष्णाची प्राप्ती कशी होते हे सांगितलंय. आणि शेवटचे जे 6 अध्याय आहे त्यात आपण ते ज्ञान योग आहे आणि आपण आपलं जे शरीर आहे, क्षेत्रज्ञाचं ज्ञान दिलंय. आणि जर या क्षेत्रातून तुम्हाला बाहेर जायचं असेल, म्हणजे मुक्त व्हायचं असेल, तर तुम्हाला कुठले गुण तुमच्यामध्ये असले पाहिजे, कुठले गुण तुम्ही विकसित करावे हे सांगितलेलं आहे. मग आपण 3 गुणाबद्दल शिकलेलो आहे. मग हे जे भौतिक जग आहे त्याची तुलना एका झाडाबरोबर केली आहे, अश्वत्थ वृक्षाबरोबर केली आहे. आणि इकडे सर्व काही कसं आहे, जे आध्यात्मिक जगामध्ये आहे तेच इकडे आहे, पण ते कसं आहे, विकृत आहे. आध्यात्मिक जगामध्ये खरं प्रेम आहे, पण इकडे काय आहे, इकडे काम आहे फक्त. तर अशा तऱ्हेने आपण हे 17 अध्यायापर्यंत आपण हे सगळं बघितलं. आता अर्जुनाला हे पाहिजे की त्याग म्हणजे काय आणि संन्यास म्हणजे काय. आता जेव्हा आपण फळ जे आहे, कर्म करतो आणि त्या कर्माचं फळ जे आहे ते आपण त्याचा त्याग करतो, त्याला आपण त्याग असं म्हणतो. आणि संन्यास म्हणजे काय, जेव्हा आपण कुठलीही भौतिक कर्म करत नाही, जी आपल्या इच्छांवर आधारित आहेत किंवा इंद्रिय तृप्तीवर जी आधारित आहे, तर अशी जेव्हा आपण भौतिक कर्म करत नाही तेव्हा त्याला संन्यास म्हणतात. आता आपण हेच पुढच्या श्लोकात पण सांगितलंय, आपण बघूया. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्वकर्म फलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्मांच्या त्यागाला विद्वानजन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्यांच्या फलांचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. तर आता इकडे त्यांनी सांगितलंय त्याग म्हणजे काय, जे तुम्ही कर्म करता ते फळ आपण नाही घ्यायचं, फळाचा त्याग करायचा म्हणजे त्याला त्याग म्हटलं जातं. आणि भौतिक इच्छांवर आधारित कुठलीही कर्म करायची नाही, त्याला संन्यास म्हणतात. आता जे आपण कुठलंही कर्म करतो, आता बघा काही कर्म चांगली असतात ती आपण केलीच पाहिजे, पण काही कर्म आपण जाणून बुजून केली नाही पाहिजे. तर असा जो त्याग आहे तो कुठला आहे तो आपण आता पुढच्या श्लोकात बघूया. पल्लवी माताजी 18.3. हरे कृष्ण माताजी. काही विद्वजन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. तर आता बघा आपण त्याग, कुठला त्याग करावा, कोणता त्याग करावा हे पहिला आपल्या मनामध्ये क्लॅरिटी पाहिजे. तर आता काही जण यज्ञ करतात का, तर त्यांना चांगला मुलगा हवा असतो, त्यांना चांगली नोकरी हवी असते, त्यांना चांगले पैसे हवे असतात, प्रमोशन हवं असतं, किंवा त्यांना स्वर्ग लोक आणि उच्च ग्रहांवर हे पृथ्वीचं आयुष्य संपल्यानंतर जायचं असतं. मग हे सगळं जे आहे अशा प्रकारचा जो त्याग आहे, यज्ञ आहे, हे
तुमच्या भौतिक इच्छांवर आधारित आहे. या कर्मांचा तुम्ही त्याग केला पाहिजे. आणि काही आपण यज्ञ करतो, ही जी यज्ञ आहे ती आध्यात्मिक उन्नतीसाठी करतो. उदाहरणार्थ आपण एकादशीला उपवास करतो, काही जण चातुर्मास पाळतात. तर हे जे आपल्या शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे हे आपण केलं पाहिजे. आणि असं जेव्हा आपण असा त्याग करतो तेव्हा इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की जे महात्मे आहेत, म्हणजे जे आपल्याला काय वाटतं महात्मे म्हणजे शुद्ध आहेत, त्यांच्या हृदयामध्ये कुठलीच अनर्थ नाहीये. पण इकडे या श्लोकावरून आपल्याला समजतं की यज्ञ, दान, तप हे आपण निश्चित केलं पाहिजे. कारण असे यज्ञ केल्यानंतर आपलं शुद्धीकरण होतं, म्हणजे जे शुद्ध आहेत त्यांना सुद्धा याची गरज लागते. आता तुम्ही मला सांगा की आपण 5व्या अध्यायात केलं होतं, तुम्हाला आठवतं का की एक कर्म संन्यासी आहे आणि दुसरा कर्मयोगी आहे. तर कर्म संन्यासी चांगला आहे की कर्मयोगी चांगला आहे? कर्मयोगी माताजी. बरोबर. आता कोण आणि मला सांगेल की कर्मयोगी का चांगला आहे? मी सांगू माताजी? सांगा. कर्म संन्यासी म्हणजे तो फक्त स्वतःच्या आध्यात्मिक उन्नतीचा विचार करतो आणि तो स्वतःच एकटा तपश्चर्या करतो, बुक्स वाचतो. पण कर्मयोगी जसे आपले शील प्रभुपाद, त्यांनी स्वतःची पण आध्यात्मिक उन्नती केली आणि बाकीच्यांना पण कृष्ण मार्ग दाखवला. बरोबर. तर हा कर्म संन्यासी आणि कर्मयोगी मध्ये फरक आहे. जो कर्म संन्यासी आहे तो कर्माचा त्याग करतो. कुठल्या कर्माचा त्याग करतो? भौतिक कर्म जी आहे किंवा भौतिक इच्छांवर आधारलेली जी कर्म आहे त्या पूर्ण कर्माचा त्याग करतो. पण त्याची आध्यात्मिक उन्नतीसाठी जे काय करावं लागतं ते तो सगळं करतो. आणि जो कर्मयोगी आहे तो कुठल्याही कर्माचा त्याग करत नाही. जी कर्म तो करतो तो फक्त श्रीकृष्णासाठी करतो. जसे श्रील प्रभुपाद, त्यांनी काय केलं, त्यांनी किती इस्कॉन मंदिराची स्थापना केली, पण त्यांनी त्या मंदिराला जो होणारा प्रॉफिट होता त्यातला एक सुद्धा पैसा घेतला का? नाही. त्यांनी सगळे पैसे जे आहेत ते श्रीकृष्णाच्या चरणी अर्पण केले, श्रीकृष्णासाठी वापरले, भगवद्गीता छापण्यासाठी वापरले. त्यातला एकही पैसा त्यांनी आपल्या स्वतःसाठी ठेवला नाही. तर अशा तऱ्हेने कर्म संन्यासी आणि कर्मयोगी वरून आपल्याला असं दिसतं की हा भौतिक कर्म करत आहे, पण तो जी कर्म करतोय त्यातून जे काय त्याला मिळतं तो ते परत कृष्णचरणी अर्पण करतो. आता 18.3 इकडे पल्लवी माताजी तो पूर्ण हे वाचायचं आहे, तात्पर्य छोटसच आहे. 18.3 का माताजी? हो. ओके माताजी. हरे कृष्णा. तात्पर्य शील प्रभुपादजींद्वारा शील प्रभुपादजी की जय. वैदिक शास्त्रात अशा अनेक कर्मांचा उल्लेख आहे ज्यांच्या विषयी मतभेद आहेत. उदाहरणार्थ असे म्हटले जाते की यज्ञात पशुचा बळी देता येतो, पण काहींचे म्हणणे असे आहे की पशु हत्या ही पूर्णपणे निंद्य आहे. वैदिक शास्त्रात यज्ञातील पशु हत्येला जरी उल्लेख असला तरी असा यज्ञ बळी म्हणून मारलेला पशु मरतो असे समजले जात नाही. यज्ञाच्या योगाने पशुला नवीन जीवन प्रदान केले जाते. कधी त्या पशुला यज्ञात बळी दिल्यानंतर
नवीन पशुदेह दिला जातो, तर कधी त्या पशुला तात्काळ मनुष्य शरीर प्रदान केले जाते. परंतु या संबंधी विचारांमध्ये मतभेद आहेत. काही जण म्हणतात की विशेष यज्ञांकरिता पशु हत्या इष्ट आहे. यज्ञ कर्मांसंबंधी ही जी सर्व निरनिराळी मते आहेत, त्याविषयी आता स्वतः भगवंत स्पष्टीकरण करीत आहेत. हरे कृष्ण माताजी. तर आता ही जी यज्ञ आहेत, पूर्वी वेदांमध्ये पशूंना बळी देत होते का? कारण ते जे एखादी खूप म्हातारी गाय किंवा घोडा असेल यांना बळी देऊन त्यांना इमिजिएटली मनुष्य योनी मिळत असे, आणि जी अधिकारी माणसं यज्ञ करायला बसायची, जी ब्राह्मण होती, त्यांना ते दिसायचं सुद्धा. त्याला आता मानव देह मिळालेला आहे, आणि अशा तऱ्हेने ते उन्नती करायचे. जे पशु योनीतून मनुष्य योनीपर्यंत त्यांना डायरेक्ट पाठवायचे. तर असे काही बळी आहेत, हे अलाउड होते, हे अशी यज्ञ ते करत होते. पण आता मात्र कलियुगामध्ये हे टोटली बँड आहे, कारण कोणी ब्राह्मणच नाहीये. आता इकडे परत पुढे मी सांगणार आहे की व्यास मुनींनी लिहून ठेवलंय की कलियुगामध्ये सर्वजण शूद्र आहेत, कोणीही ब्राह्मण नाहीये. तर या कारणासाठी आपण ही यज्ञ करू शकत नाही. 18.5 18.4 नाही का घेतलं? बरं, 18.4 वाचूया. हरे कृष्णा. यज्ञ दान तप कर्म न त्याज्यम हरे कृष्ण माताजी. 18.4. माताजी आता तिथं 4. हा, इकडे 5 आहे, पण आपण 4 वाचूया. हो ठीक, वाचू. ठीक आहे. येस. येस. एक सेकंड. निश्चयं शृणु मे यतत्र त्यागी भरत सत्तम त्यागो हि पुरुष व्याघ्र त्रिविधा संप्रकीर्तितः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे भरत श्रेष्ठ, आता त्यागाबद्दलचा माझा निर्णय ऐक. हे नर शार्दूल, शास्त्रामध्ये 3 प्रकारच्या त्यागांचे वर्णन केले आहे. हरे कृष्ण. आता त्यागाविषयी, यज्ञाविषयी जरी मतभेद असतील तरी कृष्ण आता इकडे अर्जुनाला त्यांचं जे मत आहे, म्हणजे जे अंतिम मत आहे, जे आपण ते फायनल जे आहे, श्रीकृष्ण काय सांगतात तेच केलं पाहिजे, किंवा ते फायनल म्हणून आपण कन्क्लूड केलं पाहिजे की हे मत जे आहे हे फायनल आहे. तर हे आता आपल्याला श्रीकृष्ण अर्जुनाला सांगणार आहेत, आणि त्याप्रमाणे आपण सुद्धा ऐकलं पाहिजे. आता प्रथम श्रीकृष्ण सांगताय की त्याग हे 3 प्रकारचे असतात. 3 प्रकारचे त्याग का असतात? कारण 3 गुण असतात. त्या गुणानुसार प्रत्येक जण त्याग करत असतो, यज्ञ करत असतो. तर त्याच्याबद्दल आपण आणि ऐकूया. आता 18.5 कुमुद माताजी. येस माताजी. यज्ञ दान तप कर्म न त्याज्यम कार्यम एव तत् यज्ञ दानम तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. यज्ञ दान तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये. ती कर्मे केलीच पाहिजेत. यज्ञ दान आणि तप ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. बघा इकडे सांगितलंय. आता आपण जे आध्यात्मिक उन्नतीसाठी जो काही यज्ञ करतोय, तप करतोय, आता आपण जप करतोय, कुठल्याही कोणीही काही सांगितलं तरी आपण जप कधीच सोडायचा नाहीये. इकडे काय सांगितलंय की हे जे यज्ञ दान तप आहे, यांनी जे महात्मे आहेत ते सुद्धा शुद्ध होतात, किंवा ते सुद्धा पवित्र होतात.
यज्ञ दान तपानी. तर महात्म्यांना देखील शुद्धीकरण लागतं, ते आपल्याला या 5व्या श्लोकातून समजतं. मग हे जे यज्ञ दान तप आपण कधीच नाकारले नाही पाहिजेत. पण काय आपण करू नये की यज्ञ चांगला मुलगा होण्यासाठी, उत्तम नोकरी मिळण्यासाठी, उत्तम शिक्षण मिळण्यासाठी, म्हणजे थोडक्यात सकाम यज्ञ जी आहे ती आपण करू नये. आपण जी यज्ञ करतो ती कृष्णाच्या आनंदासाठी आणि कृष्णासाठी करावी. आता ही तुम्हाला गोष्ट माहिती आहे का? दक्ष प्रजापती आणि सतीची ही माहिती आहे का गोष्ट तुम्हाला? सांगितली आहे का इतरांना? सांगितली आहे का तुम्हाला की मी सांगू? सांगितलेली आहे ना? तर आपल्याला इकडे काय दिसतंय की दक्ष प्रजापती यज्ञ करत होते आणि त्यांनी शंकराला आमंत्रण दिलं नाही आणि शंकराच्या इच्छेविरुद्ध तिकडे सती गेली आणि तिच्याकडे कोणी न बोलल्यामुळे तिचाही अपमान झाला. आणि जेव्हा तिला समजलं की माझ्या नवऱ्याला आमंत्रणच नाहीये, त्याच्यासाठी आसन सुद्धा ठेवलेलं नाहीये तिकडे, तेव्हा तो अपमान ती सहन करू शकली नाही आणि तिने योग निद्रे द्वारा आपलं शरीर योग अग्नीद्वारे तिने भस्मसात केलं. आणि मग तिकडे शंकराचे जे गण होते त्यांनी येऊन दक्ष प्रजापतींचा शिरच्छेद केला आणि हे आता दक्ष प्रजापती यज्ञ करत होते किंवा यज्ञाचा संकल्प त्यांनी केला होता. मग ब्रह्मदेवानी शंकराला विनंती केली की हे खूप हे जे यज्ञ करत होते हे एक पवित्र कर्म आहे, तर ते त्याचं कर्म पुरं होऊ दे, तुम्ही शांत व्हा आणि परत त्याला जीवनदान द्या. मग शंकरांनी काय केलं, तिकडे समोरच एक बकरा चालला होता, त्या बकऱ्याचा शिरच्छेद करून त्यांनी त्याच बकऱ्याचं डोकं दक्ष प्रजापतींच्या धडावर लावलं. आता हे दक्ष प्रजापती आहे, त्यांना पूर्व स्मृती झाली आणि त्यांनी शंकराची माफी मागितली आणि तो यज्ञ पूर्ण केला. म्हणजे किती महत्वाचं आहे की यज्ञ जो आहे, तप जो आहे, दान आहे, हे खूप या महत्वाच्या गोष्टी आहेत. त्यांनीच आपल्या आयुष्यामध्ये आपण कृष्ण प्राप्ती करू शकतो अशा यज्ञाद्वारे. तर त्यांचं डोकं धडावर, बकऱ्याचं डोकं दक्ष प्रजापतींच्या धडावर लावल्यावर देखील त्यांना पूर्वस्मृती कशी होती. इकडे श्रील प्रभुपाद सांगतात की हा सायंटिस्टसाठी रिसर्च करण्याजोगा टॉपिक आहे. कारण आपल्याला काय वाटतं, जी मेमरी आहे, जे आपलं इंटेलिजन्स आहे, मेमरी इंटेलिजन्स इज अ फंक्शन ऑफ द ब्रेन. पण इकडे आता या दक्ष प्रजापतींचा शिरच्छेद केला तेव्हा डोक्याबरोबर त्यांचा मेंदूही गेला, तरी देखील त्यांना कशी आठवण राहिली की आपण काय केलं होतं. त्यांनी माफी मागितली शंकराची. मग इकडे 15.15 15वा अध्याय पुरुषोत्तम योग 15वा श्लोक, त्यात श्रीकृष्णाने काय सांगितलंय की मी तुमच्या हृदयामध्ये राहून तुम्हाला स्मृती, ज्ञान आणि विस्मरण या गोष्टी देतो. म्हणजे त्यावरून आपल्याला असं समजतं की दक्ष
दक्ष प्रजापतींच्या हृदयात परमात्मा होता. या परमात्म्यानी या दक्ष प्रजापतीला स्मरण दिलं की आपण कुठे चूक केली आणि आता आपल्याला काय केलं पाहिजे, आणि त्याप्रमाणे त्यांनी केलं. तर श्रील प्रभुपाद म्हणतात की हे एक सायंटिस्टना रिसर्च करण्यासारखा हा टॉपिक आहे. तर आता जेव्हा आपण कुठलंही कर्म करतो तेव्हा आपण ते कसं केलं पाहिजे, आपली ड्युटी म्हणून ते कर्म केलं पाहिजे. फळाची अपेक्षा न ठेवता आपण केलं पाहिजे असं आपल्याला इकडे श्रीकृष्ण सांगतायत की तुम्ही कसं करा. आता ऐकूया आपण 18.6. कुमुद माताजी. हरे कृष्णा. एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानीति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाच्या अपेक्षेविना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. म्हणजे कसं कर्म केलं पाहिजे आपण, की माझं कर्तव्य आहे म्हणून मी हे कर्म करणार आहे आणि मला फळाची काही अपेक्षा नाही. आई बघा, लहान बाळाला जेव्हा बघते, या बाळासाठी ती रात्र रात्र जागते, तेव्हा तिला काही अपेक्षा असते का? बाळाकडून तिला काहीही अपेक्षा नसते आणि ती तिची ड्युटी कशी करते, मी आई आहे या बाळाची, माझं कर्तव्य आहे म्हणून ती ड्युटी करते. त्याचप्रमाणे आपल्याला असं म्हणता येत नाही की मला 16 राऊंड जप करायला, 16 माळा जप करायला मला अजिबात वेळ नाहीये, असं आपल्याला म्हणता येत नाही. आपलं आणि कृष्णाचं नातं हे आज तरी आपल्याला काय आहे हे समजलेलं आहे ना, तर मग आपण हातात माळ धरली पाहिजे आणि कुठल्याही फळाची अपेक्षा न करता आपण जप केला पाहिजे. हे कृष्णाचा हे काय म्हणतात त्याचा फायनल वर्ड, की आपण जे आहे यज्ञ कसा केला पाहिजे किंवा आपण आपलं कर्तव्य म्हणून केलं पाहिजे आणि फळाची अपेक्षा ठेवली नाही पाहिजे. तर आता 18.6 पल्लवी माताजी, तात्पर्य छोटसच आहे. येस माताजी. हरे कृष्णा. तात्पर्य शिल प्रभुपादजींद्वारा शिल प्रभुपादजी की जय. सर्व यज्ञ जरी शुद्धीकरण करणारे असले तरी अशा यज्ञांपासून मनुष्याने फलाची अपेक्षा ठेवू नये. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जीवनाच्या भौतिक विकासासाठी योजिलेल्या सर्व यज्ञांचा त्याग केला पाहिजे. परंतु ज्या यज्ञांमुळे अस्तित्व शुद्ध होते आणि आध्यात्मिक स्तरापर्यंत प्रगती होते अशा यज्ञांना त्याग करू नये. कृष्ण भावनेची प्राप्ती करून देणाऱ्या कोणत्याही साधनाला उत्तेजन दिले पाहिजे. श्रीमद भागवतात सुद्धा म्हटले आहे की भक्ती योगाला अनुकूल अशा कोणत्याही कर्माचा स्वीकार केला पाहिजे. धर्माची ही सर्वोच्च कसोटी आहे. भगवत भक्ताने असे कोणतेही कर्म, यज्ञ किंवा दान स्वीकारले पाहिजे जे भगवत भक्ती करता सहाय्यक होईल. हरे कृष्ण. म्हणजे आता जेव्हा आपल्याला जर कोणी सांगितलं की आज मंदिरामध्ये संकीर्तन आहे किंवा मंदिरामध्ये सेवेची गरज आहे, तेव्हा आपण इतर आपली जी भौतिक कामं आहेत ती जरा बाजूला ठेवून ही जी सेवा आहे, संकीर्तन आहे, त्याला फर्स्ट प्रायोरिटी दिली पाहिजे तुमच्या लाईफमध्ये. तुमच्या लाईफमध्ये कृष्णाला मधोमध ठेवायचं, कृष्णासाठी सगळं करायचंय. मग तुम्ही जे कर्म करता त्याला यज्ञाचं रूप मिळतं. आता प्रत्येक जण
इकडे काय सांगितलंय कृष्णाने, तुम्ही कर्म कसं केलं पाहिजे, कार्य कसं केलं पाहिजे, कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता केवळ माझं कर्तव्य आहे म्हणून तुम्ही केलं पाहिजे. पण प्रत्येक जण असं करू शकतं का, आणि प्रत्येक जण असं का करू शकत नाही, आता आपण बघूया. 18.7. हरे कृष्णा. नियतस्य तु संन्यासः कर्मणो नोपपद्यते मोहातस्य परित्यागः तामसा परिकीर्तितः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. नियत कर्मांचा त्याग कधीही करू नये. मोहवश होऊन जर मनुष्याने आपल्या नियत कर्मांचा त्याग केला तर त्या त्यागाला तामसिक त्याग असे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता जे तमोगुणी आहेत, तमोगुणाचा जो प्रभाव आहे त्यांच्या मनावर झाल्यामुळे, तमोगुणी हे अज्ञानीच असतात. अज्ञानी असल्यावर कोण आपली ड्युटी करू शकतं का? ही तुम्ही सोडा ड्युटी, ही जे आध्यात्मिक कर्तव्य आपलं सर्वांचं, की जप केलाच पाहिजे, कृष्णाच्या स्मरणात राहिलंच पाहिजे. एखादा तमोगुणी आहे, तुम्ही मला सांगा, तो नोकरीला सुद्धा वेळेवर जाऊ शकेल का? ही ड्युटी सोडा तुम्ही, पण तुमची जी भौतिक जी ड्युटी आहे, रोज नोकरीवर वेळेवर जायचं, हे सुद्धा तो करू शकत नाही, कारण तो नशा आणि निद्रेच्या आहारी गेलेला असतो. तर जो तमोगुणी आहे तो आपली जे विहित कर्म आहे तो करू शकत नाही. आता आपण इकडे शिला प्रभुपादांनी उदाहरण दिलंय की जे संन्यासी असतात, तर संन्यासींना सांगितलंय की तुम्ही स्वतःचं जेवण तुम्ही करू शकत नाही, तुम्ही भिक्षा मागून खाऊ शकता, मग किंवा तुम्ही कृष्ण प्रसाद जो आहे तो स्वीकारू शकता. परंतु जरी असं सांगितलंय तरी भगवंता करता अन्न शिजवणे निषिद्ध नाही. म्हणजे ते काय करू शकता, ते श्रीकृष्णासाठी स्वयंपाक करू शकतात, त्यांच्या स्वतःच्या साठी नाही, श्रीकृष्णासाठी ते करू शकतात. तर अशा तऱ्हेने तुम्हाला जेव्हा तुम्ही ड्युटी करता तेव्हा तुमचं कर्तव्य काय आहे, ते कर्म काय आहे, आणि त्या पाठचं ज्ञान काय आहे, हे जेव्हा तुम्हाला समजतं तेव्हाच तुम्ही जे कर्म आहे ते व्यवस्थित करू शकता आणि श्रीकृष्णासाठी करू शकता. आता काही जण, आता मी तुम्हाला जो तमोगुणी आहे त्याचं सांगितलं. आता आपण पुढचा श्लोक वाचूया, 8वा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. 8वा श्लोक ना माताजी. येस. दुःखमित्येव यत् कर्म काय क्लेश भया त्यजेत् सत्कृत्वा राजसं त्यागं नैव त्याग फलं लभेत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जो मनुष्य नियत कर्मांना कष्टप्रद समजून किंवा ते शरीराला क्लेश देतील या भीतीने त्यांचा त्याग करतो, त्याच्याबद्दल असे म्हटले जाते की त्याने रजोगुणात त्याग केला आहे. असे कार्य कधीही त्यागाच्या उन्नतीच्या दिशेने नेत नाही. हरे कृष्णा. आता एखादा रजोगुणी माणूस आहे, तर हा जो रजोगुणी माणूस आहे तो जे कर्म करतो त्याच्यावर त्या गुणाचा कसा प्रभाव पडतो बघा. समजा जर एखादा माणूस कृष्ण भावनाभावित जीवन जगत आहे आणि तो नोकरी करतोय, पैसे मिळवतोय, आता तो काय म्हणेल की मी सकाम कर्म करतोय, मी कृष्ण भावनाभावित जीवन तर जगतोय पण मी सकाम कर्म करतोय. तर या भीतीपोटी जर त्यांनी सांगितलं मी नोकरीच नाही करणार, मग असं केल्याने काय होईल,
त्याचा अजिबात उद्धार होणार नाही. पण कर्म करून जर त्यांनी जे पैसे त्याला नोकरीतून मिळताय ते कृष्णासाठी वापरले, आणि असं जर त्यांनी जे पैसे त्याला मिळतात ते कृष्ण मंदिरात दिले, कृष्णाच्या सेवेसाठी वापरले, सकाळी लवकर उठून त्यांनी त्याच्या गुरुनी जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे जर त्यांनी जप केला आणि भक्तींच्या नियमांचं पालन केलं तर मात्र काय होईल, त्याला त्याचा उत्कर्ष होईल, त्याची उन्नती होईल. पण रजोगुणी माणूस कसा असतो, त्याच्या खूप आकांक्षा असतात आणि तो फळाकडे खूप अटॅच्ड असतो, आणि फळाकडे खूप अटॅच्ड असल्यामुळे तो काय म्हणतो की मी जॉब करायला मला वेळ नाहीये, मी जॉब घरी जर करत बसलो 2-2, 3-3 तास तर समजा जर तो बिझनेसमॅन असेल तो म्हणतील की माझे कस्टमर्स माझ्यासाठी थांबणार नाही, ते जातील. डॉक्टर म्हणेल की पेशंट्सना माझी खूप गरज आहे, किंवा एखादा वकील म्हणेल की माझे क्लायंट जे आहेत ते दुसऱ्या वकिलाकडे जातील, मी रोज 2-2, 3-3 तास बसलो तर त्याला जॉब करणं ते खूप अवघड कर्म वाटतं, अवघड कार्य वाटतं, आणि त्याच्या मनामध्ये खूप भीती सुद्धा उत्पन्न होते. तर अशा कारणामुळे तो कर्म करू शकत नाही. तर जो रजोगुणी आहे त्याला कर्माचे फल नेहमीच क्लेशदायक असते, आणि जर एखाद्याने त्या भावनेत कर्माचा त्याग केला तर त्या त्यागाचे फळ त्याला कधीच लाभत नाही. म्हणजे असा एखादा रजोगुणी माणूस असेल आणि त्यांनी ठरवलं की आपण जप करायचा, तो त्याला कसं वाटेल, खूप क्लेशदायक वाटेल. तो जप करतोय पण त्याचं मन देखील स्थिर नाही राहणार, कारण तो त्याच्या मनाच्या विरुद्ध करतोय. तो काय विचार करतोय की आता माझ्या क्लायंटचं काय, माझा धंदा खाली गेला तर काय होईल, आणि अशामुळे त्याला ते जे फळ आहे, जे त्याला फळ मिळणार आहे ते फळ त्याला मिळत नाही, किंवा त्याला खूप कमी फायदा होतो त्याचा. आता आपण हे बघूया 18.9. कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस माताजी. येस. कार्यम इत्येव यत् कर्म नियतं क्रियते अर्जुन संगम त्यक्त्वा फलं चैव सत्याग सात्विको मतः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे अर्जुन, ज्यावेळी मनुष्य नियत कर्म करायलाच हवे म्हणून करतो आणि सर्व प्रकारची भौतिक संगत आणि फलांची आसक्ती सोडून देतो त्यावेळी त्याचा त्याग सात्विक समजला जातो. हरे कृष्णा. म्हणजे जेव्हा आपण जप करतो का, माझी ड्युटी आहे, मी कोण आहे, मी कृष्णाची आहे, कृष्ण माझे पिता आहे, कृष्ण माता आहे, पिता आहे, कृष्ण माझा सर्वस्व आहे, आणि मला हे माझं निजधाम नाहीये, माझं निजधाम म्हणजे गोलोक आहे. आता हे ज्ञान आल्यावर एखादा माणूस कर्म कसा करेल, कृष्णाच्या आनंदासाठी कर्म करेल, त्याचं कर्तव्य आहे म्हणून तो कर्म करेल. आणि जेव्हा तो अशा प्रेमाने कर्म करतो, कृष्णाच्या आनंदासाठी कर्म करतो, तेव्हा त्याला फलाची अपेक्षा नसते. आणि हे जे कर्म आहे याला आपण सात्विक कर्म म्हणतो. तर आता आपण बघितलं की जो तमोगुणी आहे तो त्याची जी प्रिस्क्राईब ड्युटी आहे, विहित कर्म आहे, तो करूच शकत नाही कारण त्याला ज्ञान नसतं. जो रजोगुणी माणूस आहे त्याला ज्ञान असतं, पण त्याच्या मनामध्ये भय पण असतं आणि त्याला ही ड्युटी करणं कष्टमय वाटतं, म्हणून तो ड्युटी करत नाही, किंवा केली
तरी त्याला त्याचं फळ मिळत नाही. आणि का त्याला फळ मिळत नाही? कारण त्याचा स्वभाव जो असतो रजोगुणी, तो फक्त फळावर त्याचे डोळे असतात. मला आज मी जे काही कर्म करणार आहे, जे काही मला काय फळ मिळणार आहे, याच्या इकडेच तो टोक लावून बसलेला असतो. तरी जरी त्यांनी केलं तरी त्याला त्याचा विशेष फायदा होत नाही. आणि जो सत्वगुणी असतो तो मात्र त्याचं जेव्हा विहित कर्म करतो, कर्तव्य म्हणून करतो, फळाची अपेक्षा न ठेवता तो त्याचं कर्म करतो, तर हे जे सात्विक कर्म आहे, सात्विक कर्माने आपल्याला फायदा होतो. आता इकडे आणि जरा खोलवर जाऊन सांगितलंय की कर्म आपण कसं केलं पाहिजे. तर 10वा श्लोक कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस माताजी. न द्वेष्ट्या कुशलं कर्म कुशलेनानुषज्यते त्यागी सत्त्वसमाविष्टः मेधावी छेन्य संचयः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सत्वगुणात स्थित असलेला बुद्धिमान त्यागी अशुभ कर्मांचा द्वेष करत नाही अथवा शुभ कर्मात आसक्त राहत नाही. अशा बुद्धिमान त्यागी मनुष्याला कर्माविषयी काहीच संशय नसतात. हरे कृष्ण. म्हणजे जो सत्वगुणी आहे त्याच्या मनामध्ये क्लॅरिटी असते की मी काय करतो हे योग्य आहे की अयोग्य आहे. मी काय करतो हे मनामध्ये क्लॅरिटी असल्यामुळे तो व्यवस्थित ड्युटी फॉर ड्युटी से तो करतो. आणि कर्म कसं केलं पाहिजे? तुम्ही कर्म करताना त्या कर्माकडे अटॅच झाला नाही पाहिजे. मी कृष्णासाठी हे कर्म करत आहे हे तुमच्या मनामध्ये पाहिजे. ते जे कर्म आहे ते कर्म आपण पूर्ण जोमाने उत्साहाने केलं पाहिजे. असं नाही की हे कर्म आहे ना हे अशुभ आहे, मला हे आवडत नाही, पण तरी देखील मी कृष्णाच्या आनंदासाठी करतो. नाही. आता बघा अर्जुन पहिल्या अध्यायात काय म्हणत होता की हे काय कर्म, मी हे घोर पाप आहे, हे काय कर्म तू माझ्याकडून करवून घेतोयस. म्हणजे तो काय त्याला वाटत होतं की हे जे युद्ध आहे हे अशुभ कर्म आहे, याच्याकडे त्याची अटॅचमेंट होती. तर इकडे कृष्णाने सांगितलंय की असं नाही, तुम्ही जेव्हा कर्म करता तेव्हा ज्ञानाने केलं पाहिजे. द्वेष भाव ठेवून किंवा त्याच्या प्रेमाकडे त्या कर्माकडे अटॅच होऊन कर्म केलं पाहिजे असं नाही. फक्त कृष्णाच्या आनंदासाठी मला कर्म करायचंय. जेव्हा आपण अशा तऱ्हेने कर्म करतो तेच कर्म योग्य आहे. असा जो योगी असतो किंवा ज्याला ज्ञान असतं, मनामध्ये ज्याच्या क्लॅरिटी असते, तोच कुठलंही अशुभ कर्म सुद्धा तितक्याच उत्साहाने करू शकतो. जसं आता अर्जुन युद्ध लढणार आहे, तो हिंसा करणार आहे, परंतु हे सगळं तो कोणासाठी करणार आहे? हे फक्त कृष्णासाठी करणार आहे. हे बघा इकडे त्यांनी दाखवलंय की काही जण टेम्पल मध्ये, मंदिरामध्ये जातात आणि जे काम त्यांना दिलंय ते काम ते खूप आनंदाने करतात. असं नाही म्हणत की भांडी घासायची म्हणजे हे चांगलं काम नाहीये, मला कृष्णासाठी हार करायचा आहे, असं नाही. जे काम त्यांना दिलं जातं, जी सेवा त्यांना दिली जाते, ती सेवा ते स्वीकारतात आणि खूप आनंदाने आणि उत्साहाने काम करतात. आता 11वा आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. देहधारी जीवांना सर्व कर्मांचा त्याग करणे खरोखर शक्य नाही, परंतु
जो कर्मफलांचा त्याग करतो तोच खरा त्यागी होय. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला आता आपण इतक्यांदा भगवद्गीता वाचली. आपल्याला कर्म न करणे हा चॉईस कृष्णाने दिलेला नाहीये. कर्म तुम्ही केलंच पाहिजे. आणि त्यांनी कारण सुद्धा सांगितलंय की आत्मा हा नेहमी क्रियाशील असतो आणि तो काम न करता क्षणभर सुद्धा राहू शकत नाही. तर कर्म न करणं हा आपल्याला ऑप्शन दिलेला नाहीये. आपल्याला सांगितलंय कर्म करा, पण कर्म फळाचा त्याग करा आणि कर्म कृष्णासाठी करा. तर जो अशा तऱ्हेने राहतो की जो परिश्रम करतो, कर्म करतो आणि कृष्णाला अर्पण करतो, तो आपण असं म्हणावा की तो खरोखर संन्यासी आहे. तर आपण यातलं तात्पर्य पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य शील प्रभुपादजींद्वारा शील प्रभुपादजी की जय. भगवद्गीतेत सांगितले आहे की मनुष्य कधीही कर्म करणे सोडून देऊ शकत नाही. म्हणून जो श्रीकृष्णांकरिता कर्म करतो व कर्मफळांचा भोग करत नाही, सर्व काही कृष्णांना अर्पण करतो, तोच खरोखर त्यागी होय. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे अनेक सदस्य आहेत जे त्यांच्या कार्यालयात, कारखान्यात आणि इतरत्र कठोर परिश्रम करतात व त्यांना जे काही प्राप्त होते ते सर्व संघाला दान करतात. असे महात्मा व्यक्ती वास्तविक संन्यासी असून ते संन्यासाश्रमात स्थित आहेत. या ठिकाणी स्पष्टपणे दाखवून दिले आहे की कर्मफलांचा त्याग कसा केला जातो व कोणत्या कारणांकरिता कर्मफळांचा त्याग केला पाहिजे. हरे कृष्ण. कुमुद माताजी 12वा श्लोक. येस माताजी. अनिष्टम इष्टम मिश्रम च त्रिविधम कर्मण फलम भवत्य त्यागिना प्रेत्या न तो संन्यासिना क्वचित. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो त्यागी नाही त्याला मृत्यूनंतर इष्ट, अनिष्ट व मिश्र असे 3 प्रकारचे कर्मफळ प्राप्त होते. परंतु जे संन्यास आश्रमात आहेत त्यांना कर्मफळाचे सुख अथवा दुःख भोगावे लागत नाही. हरे कृष्ण. म्हणजे जो कर्म करतो आणि त्या कर्मफळाचा जो त्याग करत नाही, मग त्याला काय होतं, त्या फळाचे परिणाम त्याला भोगावे लागतात. जो ते फळ घेतो, का तो फळ घेतो, कारण तो म्हणतो मी करता आहे, म्हणून मी करता आहे असं जो माणूस म्हणतो त्याला त्याग करायलाच येत नाही. तो काय करतो, ते फळ घेतो. म्हणजे त्या फळातून तो आनंद तरी भोगतो, नाहीतर त्याला दुःख तरी भोगावं लागतं. जर तेच इकडे सांगितलंय, जो त्यागी नाही त्याला मृत्यूनंतर इष्ट कर्मफळ मिळतं. इष्ट कर्मफळ म्हणजे काय, स्वर्गलोक किंवा उच्च ग्रहांवर त्याला लाखो वर्ष राहायला मिळतं. आणि अनिष्ट फळ म्हणजे की त्यांनी काही कर्म केलंय जी चांगली नाहीयेत, आता ते भोगण्यासाठी त्याला कुठे जावं लागतं, यमाच्या लोकात जावं लागतं. तिकडे त्याला खूप त्रास, यातना भोगाव्या लागतात. आणि मिश्र फळ म्हणजे काय, की या आयुष्यामध्ये आपण काही आनंद, काही सुख, तर काही दुःख हे भोगत असतो. तर हे मिश्र फळ झालं. पण जो कर्म कृष्णाला अर्पण करतो त्याला इकडे संन्यासी म्हटलेलं आहे. आणि तो मात्र त्याला सुख किंवा दुःख ही दोन्हीही फळं त्याला भोगावी लागत नाही, कारण तो या कर्मबंधनातून मुक्त असतो. आता उदाहरण द्यायचं असेल तर बघा, एक माणूस आहे
आणि त्यांनी एका दुसऱ्या माणसाचा खून केला. आता खून केल्यावर काय होतं, त्याला पोलीस पकडतात आणि त्याला जेलमध्ये बंद करतात. म्हणजे त्यांनी एक वाईट गोष्ट केली आणि त्या वाईट गोष्टीसाठी त्याला शिक्षा मिळाली. आता हाच माणूस समजा जर आहे आणि समजा जर आपल्या देशामध्ये एक कुठला तरी टेररिस्ट लपून बसलेला आहे आणि सरकाराने सांगितलं, त्याचा फोटो वगैरे दाखवला, हा इतक्या वयाचा असा असा माणूस, आम्हाला जिवंत नाही तर मेलेला जर कोणी आणून दिला तर आम्ही त्याला इतके लाख रुपये बक्षीस देऊ. आता समजा जर या माणसाने या टेररिस्टला बघितलं आणि त्याला मारलं आणि सरकारला दिलं, तर आता हा जो माणूस आहे याला जेल होईल का, सांगा मला? नाही माताजी, त्याला त्याला उलट नाही. हा, रिवॉर्ड मिळतील. त्याला उलट बक्षीस मिळेल, मेडल मिळेल. तर आता हा माणूस कर्मबंधनात अडकला नाही का? कारण तो कोणाच्या आदेशावर काम करत होता? सरकाराच्या आदेशावर काम करत होता. मग सरकाराच्या आदेशावर त्यांनी कर्म केलं, हिंसा केली, तरी देखील त्याला तो बंधनात अडकत नाही, कर्मबंधनात अडकत नाही. आणि एक्झॅक्टली तसंच होतं, जेव्हा आपण कृष्णाच्या आदेशाखाली जेव्हा आपण कर्म करतो, कृष्णाने सांगितल्या प्रमाणे आपण कर्म करतो, कृष्णाच्या संतोष प्रित्यर्थ जेव्हा आपण कर्म करतो, तेव्हा आपण असंच या माणसासारखं कर्मबंधनात अडकत नाही आणि उलट आपल्याला बक्षीस मिळतं, स्तुती मिळते, आपण आपल्या निज धामात जातो. मग ते कर्म कसंही असेल, शुभ असेल अशुभ असेल, पण आपल्याला ते आपण कर्मबंधनातून मुक्त होतो. आता पुढे बघूया आपण 13 ते 18 यात कृष्णाने सांख्य योग किंवा वेदांताबद्दल काय सांगितलेलं आहे? 13 आणि 14 पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. 18.13 हे महाबाहो अर्जुन, वेदांतानुसार सर्व कर्मांच्या सिद्धींची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. हरे कृष्ण. तर आता जेव्हा आपण सॉरी 14 राहिला. 18.14 कर्माचे स्थान म्हणजे शरीर, कर्ता, विभिन्न इंद्रिये, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही 5 कारणे आहेत. हरे कृष्ण. आता जेव्हा आपण कुठलेही कर्म करतो आणि ते कर्म सिद्धीस जाण्यासाठी काही काही 5 घटक आहेत. तर हे जे कर्म आहे याला यश मिळण्यासाठी काय लागतं, तर इकडे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. या उदाहरणावरून मी आता तुम्हाला सांगते की एक बाई आहे, तिचं दुकान आहे आणि ती ड्रेस मटेरियल किंवा साड्या विकते. आता यासाठी तिला काय काय गोष्टींची गरज आहे? तिचं दुकान आहे किंवा तिची जागा आहे, मग त्याच्यानंतर ती स्वतः हे दुकान चालवते. मग ती जो माल आणते तर त्यासाठी ती दुसऱ्या गावात जाते जिकडे ड्रेस मटेरियल स्वस्त आहे, तिकडनं आणते. जेव्हा ती माल आणते तेव्हा तिच्या डोळ्यांनी ती बघते रंग कसा आहे, हातानी बघते की कापड कसं आहे, सिल्क आहे, कॉटन आहे की मिक्स ते आहे. तर अशा तऱ्हेने ती आपल्या इंद्रियांनी जे ड्रेस मटेरियल आहे ते ती निवडते. आणि मग हे सगळं करण्यासाठी तिला कष्ट लागतात. त्याचबरोबर माल विकण्यासाठी तिला ती दुकानाच्या बाहेर बोर्ड लावते किंवा जे नवीन ड्रेस मटेरियल्स असेल
ते टांगते किंवा लोकांना ओरडून ओरडून बोलवते की माझ्याकडे एक ड्रेस मटेरियल 100 रुपयाला आहे, जे काय तिला सांगायचं असेल ते, किंवा दारोदारी जाऊन ती पॅम्फलेट्स विकते, कधी सेल लावते. तर हा सगळा प्रयत्न ती करते. आणि एवढं सगळं झाल्यावर तिच्या हृदयामध्ये जो परमात्मा आहे, या परमात्म्याचं सँक्शन जेव्हा असेल तेव्हाच तिचा माल खपतो आणि तिला बिझनेसमध्ये पैसे मिळतात किंवा यश मिळतं. तर हे जे अनालिसिस झालं याला सांख्य म्हणतात. की सांख्य जे आहे त्यात आपल्याला सांख्य योगात समजलंय की 5 घटक आहे ज्याने हे कार्य आहे हे सिद्धीच जातं. आता हे आपण जर असं म्हटलं की मी प्रयत्न केले आणि मला यश मिळालं, तर ही कमी पातळीची समज आहे. अगदी लो लेवल अंडरस्टँडिंग आहे हे नाही आहे. 5 गोष्टी लागतात. एक म्हणजे जागा, मग जो माणूस स्वतः जो करता आहे तो, मग इंद्रिय लागतात, प्रयत्न लागतात आणि शेवट म्हणजे परमात्म्याचं सँक्शन लागतं. तर हे 5 घटक आहे. 5 घटक म्हणून तुम्ही प्रत्येकाला 20-20% देऊ शकता का आणि सांगू शकता का की नाही परमात्मा नाहीये ना, पण बाकीचे 80% माझं जरी काम झालं तरी मला यश मिळेल असं म्हणू शकता का तुम्ही? नाही. सर्वात महत्वाचा म्हणजे परमात्मा आहे. परमात्म्याचं सँक्शन नसेल तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्हाला यश मिळणार नाही. आता इकडे त्यांनी आणि एक उदाहरण दिलंय की एक स्कायस्क्रेपर इमारत बांधायची आहे, तर त्याला इकडे त्यांनी दाखवलीये जागा, मग इकडे त्यांनी माणसं दाखवलीये जी काम करणार आहेत ती. मग ही जी माणसं आहेत या माणसांना इंद्रिय आहेत, त्यांचे डोळे, हात, पाय यांनी ते काम करणार आहे. आणि काम करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे किती प्रयत्न लागतात, किती गवंडी लागतात, किती माणसं लागतात आणि किती महिने लागतात एखादी इमारत उभारायला. आणि हे सगळं झालं तरी देखील परमात्म्याचं सँक्शन नसेल तर बिल्डिंग ही अशीच्या अशी अर्धवटच राहते, लीगल केसेस मध्ये अडकली जाते आणि काही झाल्याने ही पूर्ण होऊ शकत नाही, असं आपण बघितलेलं आहे. आता 18.15 कुमुद माताजी. येस माताजी. हरे कृष्णा. शरीर वांग मनोभिर्यत् कर्म प्रारभते नरः न्यायं वा विपरीतं वा पंचैते तस्य हेतवः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. शरीराने, वाणीने किंवा मनाने न्याय्य किंवा त्याच्या विपरीत असे जे काही कर्म मनुष्य करतो ते या 5 कारणांमुळे घडत असते. हरे कृष्ण. तर ही जी 5 कारणं आहेत या 5 कारणामुळे कर्म जे आहे ते सिद्धीच जातं. मला वाटतं इकडे आणि एक उदाहरण दिलंय, नाही चालेल. 16वा श्लोक. हरे कृष्णा. माताजी. तत्रैवं सति कर्तारम् आत्मानं केवलं तु यः पश्यन्त्य कृत बुद्धित्वान् स पश्यति दुर्मतिः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करता आहे तो खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. म्हणजे जो म्हणतो की मी करता आहे, जो स्वतःच्या बळावर ज्याला अभिमान असतो तो म्हणतो नाही मी करता आहे, मी प्रयत्न करणार, मला यश मिळणार. तर अशांना
कृष्णाने सांगितलंय की अशी ही जी माणसं आहेत ही मूर्ख आहेत. म्हणजे जरी स्थान, कर्ता, प्रयत्न, इंद्रिये ही भौतिक कारणे असली तरी अंतिम कारण स्वतः भगवानच असतात. म्हणून मनुष्याने केवळ 4 भौतिक कारणांनाच पाहू नये, पण परम कारणाकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे आपण जाणलं पाहिजे की हे जे मी कार्य करतो या इंद्रियांना चालवणारा कोण आहे? कृष्ण आहे. मला ज्ञान देणारा कोण आहे? कृष्ण आहे. ही शक्ती, माझे जे प्रयत्न आहे हे सर्व मला कृष्णापासूनच मिळालेलं आहे. आणि म्हणून हे कर्म जे आहे या कर्मात मला यश मिळालंय आणि या कर्माचं फळ म्हणून मी श्रीकृष्णालाच अर्पण करणार आहे. तर आता बघा, स्थान म्हणजे हे आपलं शरीर आहे. आपली जी इंद्रिय आहेत, इंद्रिय म्हणजे काय? ही एक साधन आहे ज्यानी आपण ते कार्य करू शकतो. मग आपले जे कष्ट असतात, जे प्रयत्न असतात ते आपण केले पाहिजे. आणि जो आत्मा आहे त्याची तो केवळ इच्छा करतो, केवळ इच्छा करतो, म्हणून इकडे त्याला कर्ता म्हटले. पण खरं आपल्याला समजलं पाहिजे की जो आपल्या हृदयामधला परमात्मा आहे त्याच्या सँक्शनवर आपल्याला यश किंवा अपयश मिळतं. मग आपण जेव्हा कुठलंही कार्य करतो तेव्हा ते कसं केलं पाहिजे? जसं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे तसं. शास्त्रात काय सांगितलेलं आहे की तुम्ही जे काय कर्म करता ते श्री कृष्णाला त्याचं फळ अर्पण करा. आणि जर आपण हे न मानता आपण असं म्हटलं मी करता आहे तर मग हे चुकीचं ठरतं. आता इकडे त्यांनी सांगितलंय आता 19 ते 40 म्हणजे जवळजवळ 20 श्लोकांमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की कसे हे 3 गुण त्यांचा प्रभाव माणसाच्या बुद्धीवर, माणसाच्या निश्चयावर, माणसाची जी समज असते, माणसाचा जो आनंद असतो किंवा जे कर्म करतो या 3 गुणांचा फरक कसा विविध तो जे काय काम करतोय, जे काही करतोय त्याच्यावर कसा तो प्रभाव पडतो हे आपण आता इकडे बघणार आहोत. आता इकडे त्याच्यानंतर 19 बरं हे पुढे पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. आपण जरास हे वाचलं का? 17 नाही माताजी, मी तेच बोलत होती. 17, 18, 19 हा राहिले ठीक आहे. ते घ्यायचे माताजी. हो अनुवाद हो ते आपण घेऊया. ओके. हरे कृष्णा. 18.17 जो मिथ्या अहंकाराने प्रेरित नाही, ज्याची बुद्धी बंधनात सापडलेली नाही, तो जगातील मनुष्यांना मारून देखील मारेकरी होत नाही, तसेच तो कर्माने बांधलाही जात नाही. हरे कृष्णा. तर म्हणजे आता मी तुम्हाला ते गोष्ट सांगितली ना की एक माणूस आहे आणि एक दहशतवादी तो कुठेतरी लपलेला आहे आणि सरकारने अनाउन्स केलंय की हा दहशतवादी आहे, तो आम्हाला जिवंत नाही तर मेलेला पाहिजे. तर या माणसाने जरी या दहशतवादीला मारलं तरी तो कर्मबंधनात अडकत नाही, म्हणजे मारून देखील तो मारेकरी होत नाही. तर जेव्हा आपण कृष्णाचा आदेश आहे त्या
आज्ञेनुसार आपण काम करतो, आपण कर्मबंधनात अडकत नाही. आता या श्लोकात श्रीकृष्ण अर्जुनाला सांगताय की तू प्रथम तुला युद्ध करायचं नव्हतं. तुला युद्ध का करायचं नव्हतं? कारण तुला मिथ्या अहंकार होता. आता कोण मला सांगेल मिथ्या अहंकार म्हणजे काय? खोटा अहंकार. हरे कृष्ण. हो, पण आणि खोटा अहंकार म्हणजे काय? मी करता आहे, मी भोगता आहे, Correct. असं मी असं समज. करता, मी भोगता, हा मिथ्या अहंकार झाला. तर कृष्ण अर्जुनाला सांगत होता की तू युद्ध करायला नाकारत होतास, कारण तुझ्यामध्ये मिथ्या अहंकार होता. तू काय समजत होता? स्वतःला करता समजत होता. आणि त्यांनी विचार केला नाही की कृष्णच माझ्या हृदयामध्ये आहे, तो परमात्मा आहे. परमात्म्याची अनुमती आहे अथवा नाही हे जर मनुष्याला कळतच नसेल तर मग त्यांनी कर्म का करावे? तर अर्जुनामध्ये मिथ्या अहंकार होता. परंतु जो कर्माची साधने स्वतः कर्म करणारा आणि परम अनुमती प्रदान करणारा परमात्मा यांना जाणतो, तो प्रत्येक कार्य करण्यासाठी पूर्ण सक्षम असतो. का? कारण तो भ्रमित नसतो. त्याच्या मनामध्ये पूर्ण क्लॅरिटी असते. तो असं कधीच म्हणत नाही की मी करता आहे, नाही, असं कधीच म्हणत नाही. आणि तो श्रीकृष्णाच्या आज्ञेनुसार कर्म करीत असतो. आणि अशा वेळेला त्यांनी कोणाला मारले तरी तो मारेकरी ठरत नाही आणि त्या हत्येचं फळही त्याला भोगावे लागत नाही. आता इकडे मी तुम्हाला ते उदाहरण दिलं तसं, किंवा एखादा सैनिक आहे, तो त्याची ड्युटी करतोय आणि त्यांनी शत्रू सेनेतील आणि अनेक जणांना ठार केलं, तरी भारतात आल्यावर अशा सैनिकाचा गौरव होतो, त्याला दोषी ठरवले जात नाही. तर अशा तऱ्हेने आपण समजलं पाहिजे की करता मी नाहीये, जो मिथ्या अहंकार आहे. एकदा तो मिथ्या अहंकार जेव्हा आपल्या मनातून जातो आणि ज्ञानामध्ये स्थित होऊन आपण कर्म करतो, कृष्णाच्या आनंदासाठी आपण कर्म करतो, तेव्हा कुठलंही कर्म आहे ते अशुभ नसतं. आता 18 पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिये, कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण. म्हणजे बघा, जेव्हा आपण कर्म आपल्या हाताने करतो किंवा आपल्या इंद्रियानी, स्थूल इंद्रियानी करतो, तेव्हा हे जे कर्म आहे ते पहिल्यांदा आपण आपल्या मनात करतो. उदाहरणार्थ, आता समजा जर कोणाला एक गृहिणी आहे, तिला बाजारात जायचंय, तेव्हा ती मनात विचार करते की मी चालत जाईन किंवा मी बसनी जाईन, टॅक्सीनी जाईन, मी अमक्या वेळेला पोहोचीन, मला एक अर्धा तास फळं भाज्या घ्यायला लागतील, आणि ती मनात लिस्ट करते तिला काय काय आणायचंय. आणि हे कर्म पहिल्यांदा तिच्या मनात होतं. किंवा एखादा पुरुष ऑफिसला जायचंय, तो प्लॅन असतो त्याचा की ऑफिसमध्ये आज काय काय काम करायचंय, मग मला वेळेच्या किती अगोदर पोचायला पाहिजे, आज मला काय काय काम कम्प्लीट केलंच पाहिजे. आणि हे काम त्याचं पहिल्यांदा मनामध्ये होतं आणि मग तो शरीराने काम करतो. तर जेव्हा आपण कुठलंही काम करतो तेव्हा 3 घटक आपल्याला असतात, ज्यांनी ते कर्म होतं किंवा त्यांनी
कर्माला प्रेरणा किंवा प्रोत्साहन मिळतं. तर ते 3 घटक कोणते? एक म्हणजे ज्ञान, दुसरं म्हणजे जो कर्म करणारा आहे तो, आणि तिसरं म्हणजे हे ज्या ज्ञानाने कर्म करणार आहे त्या ज्ञानाचा उद्देश काय आहे. तर हे जे 3 घटक आहेत, या 3 घटकांमुळे ते कर्म होऊ शकतं. बघा, आता समजा जर कोणी मला सांगितलं की तू विमान चालव, पण त्या विमानाबद्दल मला काहीही ज्ञानच नाहीये, तर ते कर्म करण्यासाठी मला प्रेरणा मिळेल का? मिळणार नाही. म्हणजे ज्ञान हे खूप महत्वाचं आहे. आणि या ज्ञान तो कर्ता आणि ऑब्जेक्ट म्हणजे जो गोल आहे किंवा जो उद्देश आहे ज्ञानाचा, तो उद्देश काय आहे की आता हे ज्ञान, हे कर्म केल्यानंतर की या ज्ञानाचा उपयोग केल्यानंतर मला काहीतरी याच्यातून मिळालं पाहिजे, किंवा मला इतकं काम केल्यानंतर मला इतका पगार मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा कुठलंही कार्य करता तेव्हा तो जो गोल असतो, तो जो उद्देश असतो, तो जेव्हा तुम्ही मनामध्ये ठेवता तेव्हा तुमचं जे कर्म आहे त्याला प्रेरणा मिळते. बघा, एखादा क्रिकेटर असेल आणि त्याला मॅन ऑफ द मॅच हा अवॉर्ड पाहिजे, म्हणजे हा उद्देश झाला. ज्ञान त्याला आहे की क्रिकेट कसं खेळायचं, कुठला बॉल सोडायचा, कुठल्या बॉलला 6 मारायची, आणि याची तो तासनतास नेट प्रॅक्टिस मध्ये 6-6, 8-8 तास जेव्हा तो प्रॅक्टिस करू शकतो. तर ही प्रॅक्टिस का करू शकतो? पण जो उद्देश आहे की मला मॅन ऑफ द मॅच व्हायचंय, हा त्याचा उद्देश आहे. तर या उद्देशाने हे जे कर्म आहे, तो कर्म करणारे त्याला प्रेरणा मिळते, त्याला स्वतःला प्रोत्साहन मिळतं. तर अशा तऱ्हेने हे जे 3 घटक आहेत, ज्ञान आहे, मग ज्ञानाचा उद्देश म्हणजे ज्ञेय, आणि जो कर्ता आहे किंवा जो ज्ञाता आहे, या 3 गोष्टींना ज्ञान त्रिपुटी असं म्हणतात. तर आता याच्यामध्ये कुठला हा 18वा आहे का श्लोक? ज्ञान, ज्ञेय, ज्ञाता. हो माताजी, 18वा आहे. बरं, आता 19वा. ओके माताजी. हरे कृष्णा. प्रकृतीचे 3 गुणांना अनुसरून ज्ञान, कर्म आणि कर्ता यांचे 3 प्रकार आहेत. ते आता माझ्याकडून ऐक. आता या 3 गुणामुळे ज्ञान सुद्धा कसं होतं? सत्वगुणी होतं, रजोगुणी होतं, तमोगुणी होतं. कर्माचे सुद्धा असेच 3 प्रकार, आणि कर्ता सुद्धा 3 प्रकाराचा असतो. तर हे जे आहेत, हे आपण तुम्हाला माहितीये की हे जे 3 गुण आहेत, हे सर्व गुण बंधनकारक आहेत. त्या गुणांनी, या 3 गुणात आपण अडकल्यावर आपल्याला मुक्ती मिळू शकत नाही. सत्वगुण सुद्धा जीवाला बद्धच करतो, हे तुम्ही ऐकलंय. आता डिटेल मध्ये आपण ऐकूया की त्याचा इफेक्ट ज्ञान, कर्ता आणि कर्मावर कसा पडतोय. हरे कृष्ण माताजी. आता 20, 21, 22. ओके माताजी. हरे कृष्णा. 18.20. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजन असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. हरे कृष्णा. श्लोक नंबर 18.21. ज्या ज्ञानामुळे एखादा मनुष्य विभिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारचा जीव पाहतो, ते ज्ञान राजस असे होय. 18.22. आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही,
व जे अतिशय अल्प असते त्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान समज. हरे कृष्ण. तर आता अ, तुम्हाला माहितीये की जे ज्ञान असतं ज्यांनी आपण सर्वांमध्ये तोच परमात्मा बघतो, हे जे ज्ञान असतं त्याला हे सत्वगुणी ज्ञान आहे. तर आता तुम्हाला मला उदाहरण सांगता येईल का? कुठल्याही संताचं ज्यांनी सर्वांमध्ये तोच परमात्मा बघितला आणि परिणाम रूपी काय झालं? माताजी ते नामदेव महाराज का, ज्यांनी ते कुत्र्याचं उदाहरण आहे. बरोबर. म्हणजे भाकरी नामदेव बनवत महाराज भाकऱ्या करत होत्या आणि ते तिकडनं एक कुत्रं चाललं होतं आणि त्या कुत्र्यानी एक भाकरी घेतली आणि नामदेव त्याच्या पाठीमागे पळत गेले की अरे जरा याच्यावर तूप खा, नाहीतर तू कोरडी भाकरी जर खाल्लीस तर तुला त्रास होईल किंवा घशात अडकेल, म्हणून ते पळत पळत त्या कुत्र्याच्या पाठीमागे गेले. तर आणि एकनाथ महाराज हे गंगाजल घेऊन उत्तर भारतेतून दक्षिण भारतात रामेश्वरमला चालले होते आणि तिकडे त्यांच्यावर अनेक ब्राह्मणी होते. तेव्हा वाटेमध्ये त्यांना एक गाढव दिसलं आणि त्या गाढवाला खूप तहान लागली होती आणि अगदी ते म्हणजे मेलेलंच होतं असं म्हणायला हरकत नाही. तर एकनाथांनी काय केलं, हे सगळं त्यांच्याकडे असलेलं गंगाजल गाढवाला दिलं आणि तेव्हा त्यांच्याबरोबर जे इतर ब्राह्मण होते ते हसले की शंकराला न देता हे गंगाजल तू गाढवाला दिलास असं. पण मग इकडे आपल्याला समजतं की एकनाथ महाराज, नामदेव महाराज हे सर्वांमध्ये परमात्म्यालाच बघत असल्यामुळे त्यांचं जे होते ते हे कार्य करू शकले. तर आता आपण 18.20 चा तात्पर्य वाचूया. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य शिल प्रभुपादजींद्वारा शिल प्रभुपादजी की जय. जो मनुष्य प्रत्येक प्राण्यात, मग तो देवता, पशु, पक्षी, जलचर किंवा वनस्पती असो, त्या सर्वांमध्ये आत्मा पाहतो, त्याचे ज्ञान सात्विक असते. सर्व प्राण्यांना त्यांच्या पूर्व कर्मानुसार जरी निरनिराळे देह प्राप्त झाले असले तरी सर्वांमध्ये एकच आत्मतत्व असते. 7व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे प्रत्येक शरीरातील प्राणशक्तीचे प्राकट्य भगवंतांच्या पराप्रकृतीमुळे होत असते. म्हणून प्रत्येक देहामध्ये एकच पराप्रकृती चेतना पाहणे ही सात्विक दृष्टी होय. देह नश्वर असला तरी ही प्राणशक्ती अविनाशी आहे. भिन्नता ही शारीरिक स्तरांवर दिसून येते. प्राणशक्ती विभाजित झाल्याचा भास होतो, कारण बद्ध जीवनात भौतिक अस्तित्वाची अनेक रूपे दिसून येतात. असे निर्विशेष ज्ञान हे आत्मसाक्षात्काराची एक बाजू असते. हरे कृष्ण. तर आता आपण 21वा श्लोक बघूया. राजसिक ज्ञान काय आहे? आता इकडे आपण राजसिक ज्ञान असतं तेव्हा आपण म्हणतो की हा सिंह आहे, हा कुत्रा आहे, हा चोर आहे, हा चांडाळ आहे, हा ब्राह्मण आहे. तेव्हा आपण परमात्म्याला या पशु पक्षीमध्ये बघू शकत नाही. आपण काय म्हणतो, नाही परमात्मा म्हणजे कोण, तो मंदिरात आहे. तर अशी आपण विभागणी करतो. आपल्याला प्रत्येक जण वेगवेगळा दिसतो आणि त्याच्यामधला जो आत्मा आहे तो आपल्याला जाणवत नाही आणि आपल्याला ती दृष्टी पण नसते. पल्लवी माताजी, याचा तात्पर्य वाचायचंय. ओके माताजी. हरे कृष्णा. तात्पर्य शिल प्रभुपादजींद्वारा शिल प्रभुपादजी की जय. भौतिक शरीर म्हणजे जीव आहे आणि देहाचा नाश झाल्यावर चेतना देखील नष्ट होते. ही कल्पना करणे म्हणजे राजसी ज्ञान होय. या ज्ञानानुसार एकाच शरीराहून दुसरे शरीर भिन्न असते, कारण 2 शरीरांमधील चेतनेचा विकास वेगवेगळ्या प्रकारे झालेला असतो. अन्यथा चेतना प्रकट करणारी आत्मा नावाची
भिन्न वस्तू नसते, शरीरातच आत्मा आहे आणि शरीरापलीकडे वेगळा असा आत्मा नाही. अशा ज्ञानानुसार चेतना अनित्य आहे किंवा आत्म व्यक्तिगत रूपात अस्तित्वात नसून एकच सर्वव्यापी आत्मा असतो, जो ज्ञानाने पूर्ण आहे आणि हे शरीर अनित्य अज्ञानामुळे प्रकट झाले आहे किंवा या शरीरापलीकडे एक विशेष व्यक्तिरूप अथवा परमात्म्याचे अस्तित्व नाही. रजोगुणी ज्ञानामुळे वरील सर्व कल्पना उत्पन्न होत असतात. हरे कृष्ण. म्हणजे जो रजोगुणी आहे तो सर्वांना वेगळं, हा माणूस वेगळा आहे, हा पशु वेगळा आहे, सगळ्यांना त्या शरीराच्या पलीकडे आत्मा आहे आणि तो आत्मा नित्य आहे हे ते समजू शकत नाही. आणि तमोगुणी ज्ञान, आता तमोगुणी आणि ज्ञान म्हणजे हे खरं म्हटलं तर मॅच होत नाही. तमोगुण म्हणजे अज्ञानच असतं आणि सर्वसाधारण मनुष्याचे ज्ञान हे तमोगुणीच असतं, म्हणजे अज्ञानच असतं. कारण बद्ध अवस्थेतील सर्व जीव जन्मापासूनच तमोगुणात असतात. जो आचार्यांच्या किंवा वेदशास्त्रांच्या आदेशानुसार ज्ञान विकसित करत नाही, त्याचे ज्ञान देहापुरतच मर्यादित असते. म्हणजे हा माणूस काय म्हणतो की देव म्हणजे पैसा आणि ज्ञान म्हणजे त्याच्यासाठी काय आहे की माझ्या इंद्रिय तृप्तीच्या संतोषासाठी मी काय काय करू शकीन हे तो ज्ञान समजतो. आणि हे जे ज्ञान आहे त्याचं काही परम सत्याबरोबर काही कनेक्शन नसतं. आणि हे जे तमोगुणी ज्ञान आहे ते म्हणजे पशु ज्ञानाची तुलना केली आहे. म्हणजे खाणं पिणं झोपणं संरक्षण करणं किंवा मैथून हे जे ज्ञान आहे हे याच्यासाठी शरीराच्या कम्फर्टसाठी तुम्ही जे ज्ञान समजता ते म्हणजे वास्तविक अज्ञानच आहे किंवा पशुतुल्य ज्ञान आहे. तर हे जे ज्ञान आहे याला म्हणतात तमोगुणी ज्ञान किंवा तामसिक ज्ञान. आता 23, 24, 25 इकडे जरा हे झालीये मिस्टेक. 23, 23, 24 लिहिलंय. ओके माताजी. हरे कृष्णा. 18.23 जे कर्म नेमले आहे व आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. 18.24 परंतु फलाशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्यांकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व मिथ्या अहंकार युक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म होय. श्लोक नंबर 18.25 जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशांची अवहेलना करून व भावी बंधनांची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरिता केले जाते त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. आता आपण ज्ञान बघितलं, आता कर्म बघूया. या 3 गुणांचा कर्मावर कसा प्रभाव पडतो. आता जेव्हा आपण आपली ड्युटी करतोय, ती ड्युटी कशी करतोय, आपल्याला खूप त्यामध्ये द्वेष भावना नाहीये, प्रेम नाहीये. आपण ती ड्युटी विदाउट अटॅचमेंट करतोय, आसक्ती नाहीये आपल्याला, पण तरी देखील आपण कसं करतोय, जोमाने करतोय. जे आपल्याला फळ मिळणार आहे त्या फळाचा आपण त्याग करतोय. जेव्हा अशा तऱ्हेने आपण आपलं कर्म करतो त्या कर्माला सात्विक कर्म असं म्हणतात. आता त्याच्यानंतर राजसिक कर्म. राजसिक कर्म म्हणजे काय की तुमची फळाकडे
नेहमी दृष्टी असते. मग ते फळ मिळण्यासाठी आपण महत् प्रयत्न करतो आणि जेव्हा आपण ते कर्म करतो तेव्हा आपण काय म्हणतोय, मी करताय, मी भोगता आहे. आणि असं जे कर्म आहे त्याला आपण राजसिक कर्म करतो. आणि जेव्हा जो तमोगुणी आहे तो तर पूर्ण अज्ञानीच असतो. तो विचारही करत नाही की मी जेव्हा विकर्म करतोय तेव्हा काय होईल पुढे. तर इकडे जेव्हा एखादा माणूस गॅमलिंग करतो किंवा करप्शन करतो किंवा लाच घेतो, दारू पितो, पशूंची हत्या करतो, जेव्हा असं तो करतो आणि तो पुढचा विचार करत नाही की हे करून मला काय होईल, तेव्हा त्याचं जे कर्म आहे त्याला तमोगुणी म्हटलेलं आहे. तर आता सत्वगुणी कर्मामध्ये त्यांनी सांगितलंय ऍक्शन विच इज परफॉर्म्ड विदाउट अटॅचमेंट. तर लक्षात ठेवा की आपण जेव्हा कर्म करतो उत्साहाने केलं पाहिजे, पण ते फळ पूर्ण कृष्णाचं आहे हे समजलं पाहिजे. म्हणजे कधी कधी काय होतं, आपण जेव्हा अलिप्त असतो त्या कर्मापासून तेव्हा सुद्धा ती एक तऱ्हेची आसक्ती असते. म्हणजे डिटॅचमेंट इज अनदर काइंड ऑफ अटॅचमेंट. तर कृष्ण आपल्याला सांगतोय की हे दोन्हीही नसलं पाहिजे तुमच्यामध्ये. आसक्ती नसली पाहिजे आणि खूप अलिप्तताही नाही असली पाहिजे. तुम्ही कर्म जेव्हा करता तेव्हा माझ्यासाठी केलं पाहिजे, ड्युटी म्हणून केली पाहिजे. आता उदाहरण जर तुम्हाला द्यायचं असेल तर एक ते कोल्हा आणि आंबट द्राक्ष गोष्ट माहितीये ना, ती द्राक्ष कोल्ह्याला मिळत नाहीत म्हणून तो काय म्हणतो की ही द्राक्ष आंबट आहेत. म्हणजे तो अलिप्त होतो त्या फळापासून, पण तो अलिप्त का होतो, कारण त्याला ती गोष्ट मिळत नाहीये म्हणून अलिप्त होतो. तर ही अलिप्तता नाहीये. आपल्याला भौतिकापासून जी अलिप्तता आली पाहिजे ती ज्ञानाने आली पाहिजे. मग आपल्याला अलिप्तता किंवा अनासक्ती कधी येईल, जेव्हा तुम्ही कर्म कृष्णासाठी कराल तेव्हा तुम्हाला या आसक्तीपासून मुक्ती मिळू शकेल. आता अर्जुन आपल्याला नंतर दिसेल की अर्जुन आता लढाई करेल. का लढाई करेल? त्याला आवडते, त्याला आवडत नाहीये, त्याचा द्वेष किंवा त्याचं प्रेम हे काहीही त्याचे फिलिंग्स मध्ये नाही येणार आहेत, या भावना नाही येणार आहे. तो फक्त कृष्णासाठीच युद्ध करणारे. तर आपण सुद्धा जे कर्तव्य करतो ते फक्त कृष्णासाठीच केलं पाहिजे. आपल्या मनामध्ये इतर कुठलेही भाव आले नाही पाहिजेत. तर हे झालं. आता जे कर्म आहे ते सात्विक कर्म कुठलं, राजसिक कर्म कुठलं किंवा तामसिक कर्म कुठलं हे आपण बघितलं. आता बघा, जेव्हा आपण जप करतो, आता जप जेव्हा आपण करतो आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे असेल, तर एकतर कृष्णाने सांगितलंय की फळासाठी आपण कधीच जप करायचा नाही. पण कधी कधी काही लोकांच्या गोष्टी आयुष्यामध्ये जेव्हा काही गोष्टी त्यांच्या मनाप्रमाणे घडत नाही तेव्हा ते म्हणतात की जे काय आहे ती कृष्णाची इच्छा, किंवा मी काहीच करणार नाही आणि कृष्ण जे काय करायचंय ते सर्व काही करेल. तर दोन्ही तऱ्हेचं जे थिंकिंग प्रोसेस आहे ही दोन्ही तऱ्हेही चुकीची आहे पूर्ण. व्हॉट एव्हर हॅपन्स इज कृष्णाज विश. नाही, असं नाही म्हणायचं की कृष्णाची इच्छा परम आहे.
कृष्ण कधीच चुकू शकत नाही. माझ्या हितासाठी जे काय मला मिळतंय ते योग्यच आहे. आणि कर्म करताना आनंद असला पाहिजे, कर्माचा द्वेष कधीच करू नये आणि कृष्णाच्या आनंदासाठी कर्म केलं पाहिजे. कधीच म्हटलं नाही पाहिजे मी काही करणार नाही, कृष्ण सगळं माझ्यासाठी करेल. नाही, आपण जे आहे मी काही करणार नाही, मी जे काय कृष्णाची आज्ञा आहे त्या कृष्णेच्या आज्ञेचं मी पालन करीन. आणि फळ जे आहे ते जे काय कृष्ण तुम्हाला जे काही देणार आहे ते कृष्ण देणारच आहे. पण याचा विचार न करता आपण अनासक्त राहून कर्म केलं पाहिजे. आता 26, 27, 28 आता आपण कर्ता कसा असतो बघूया. आपण ज्ञान बघितलं, कर्म बघितलं, आता कर्ता बघूया. हरे कृष्णा. 18.26 जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्य अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यश अपयशामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. 18.27 जो कर्ता आणि कर्म फलांप्रती आसक्त होऊन फळांना भोगू इच्छितो आणि जो लोभी, ईर्ष्याळू, अपवित्र व सुख दुःखामुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगुणी कर्ता म्हटले जाते. 18.28 जो नेहमी शास्त्राविरुद्ध कर्म करतो तो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव खिन्न आणि काम करताना चालढकल करणारा असतो त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. आता जो सत्वगुणी आहे, सत्वगुणी कसा असतो, त्याला ज्ञान असतं, मनामध्ये क्लॅरिटी असते आणि तो कर्म का करतो, कृष्णासाठी करतो, कृष्णाच्या आनंदासाठी करतो. आणि जेव्हा तो असं कर्म करतो तेव्हा यश मिळालं किंवा अपयश मिळालं त्याला फरक नाही पडत. तो कर्म करताना जोमाने करतो, त्याचे पूर्ण प्रयत्न लावून तो ते कर्म करतो. पण तो कृष्णासाठी ते कर्म करत असल्यामुळे तो यश किंवा अपयश जरी त्याला मिळालं तरी त्याला दोन्हीमध्ये फरक दिसत नाही आणि ड्युटी, कर्तव्य आहे म्हणून तो ते कर्म करतो. तर असा जो कर्ता आहे त्याला सात्विक कर्ता म्हणतात. आणि हा जो सात्विक कर्ता आहे त्याला एक गोष्ट ज्ञात असते की ज्या भौतिक गोष्टी आहे त्या भौतिक गोष्टीनी त्याचा आत्मा कधीच संतुष्ट होणार नाही. आणि जो आनंद आहे, आनंद हा आत्म्याकडूनच मिळेल. म्हणजे हॅपीनेस इज नॉट अ फंक्शन ऑफ द सोल, happiness is not a function of the senses but happiness is a function of the soul. त्याला पूर्ण माहिती आहे की विषयातून, इंद्रिय विषयातून जो आनंद मिळतो तो अनित्य असतो आणि आत्म्यापासून, आत्मा जो आनंदाचा उगम आहे त्याच्यापासून जो आनंद मिळतो तो नित्य असतो. त्याच्यामुळे तो जे काही कर्म करतो त्याच्या आत्म उन्नतीसाठी करतो. आणि यश अपयश त्याला ज्ञान असल्यामुळे त्याला माहित असतं की कुठलंही फळ मिळालं ते माझं नाहीये, ते कृष्णाचं आहे. त्याच्यामुळे तो यश किंवा अपयश यांनी यशाने तो एकदम त्याला खूप आनंद होतो आणि खूप गर्व झालाय असं होत नाही आणि अपयशाने तो दुःखी होत नाही. आता जे राजसिक कर्ते असतात ते कसे असतात, ते जे काही काम करतात त्या फळाकडे, ते फळाशी त्यांची आसक्ती असते, त्यांना फळ हवं असतं. आणि असे जे असतात ते कसे असतात,
लोभी असतात, खूप मत्सरी असतात, द्वेष करणारे असतात. त्यांना फळ मिळालं त्यांना हवं तसं तर खूप आनंदित असतात, आणि फळ त्यांना जे नको आहे ते मिळालं तर मात्र ते खूप दुःखी असतात. आणि असं नाहीये की राजसिक जे कर्ते असतात ते काही कन्स्ट्रक्टिव्ह करत नाही. ते करू शकतात, म्हणजे लोकांसाठी हॉस्पिटल बांधायचं, शाळा बांधायच्या, हे ते करू शकतात. पण त्यांचं काय असतं की त्यांना जे फळ मिळणार आहे त्या कार्यातून, ते फळ त्यांना एन्जॉय करायचं असतं. आणि जो राजसिक असतो तो कसा काम करतो, तो पूर्ण भौतिकात गढलेला असतो, मटेरियलिस्टिक असतो. तो जे काही काम करतो ते विकर्मच असतं, किंवा ते शास्त्रांनी निषिद्ध मानलेलं असतं. म्हणून असा माणूस कसा असतो, त्यांनी स्वभाव सांगितला, तो हट्टी असतो, दुसऱ्यांना फसवतो आणि दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो, आळशी असतो. आणि खरं म्हटलं तर ही जी कॅटेगरी आहे तामसिक जो कर्ता आहे तो खरं म्हटलं तर ते अगदी हेल्पलेस असतात. त्यांना तसं बघायला गेलं तर कोणीही मदत करू शकत नाही, आणि त्यांचं जे मानवी जन्म दिलेला त्यांना आहे जो इतका अनमोल आहे, तो खरोखर अगदी पशुसारखा असतो. आणि आपण म्हणतो वेस्ट ऑफ ह्युमन लाईफ असं असतं. पण अशी जी माणसं असतात ते तमोगुणानी एवढं त्यांना घट्ट बेड्यानी बांधलेलं असतं की ते तमोगुणातून बाहेरच पडू शकत नाही. आणि इच्छा जरी असेल तरी आपण त्यांना मदत करू शकत नाही. फक्त एखादा जो सद्गुरू असतो तोच या तमोगुणाच्या बेड्या कापू शकतो. आता मला वाटतं 5:15 वाजलेत. आता आपण उरलेला उद्या घेऊया का? हे माताजी चालेल. चालेल ना. बरं, आज तुम्हाला काही शिकवलं, तुम्हाला काही हे आहे का त्याच्यामध्ये डिफिकल्टी, काही तुम्हाला समजलं नाही? माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करा. हो हो.